कीटकनाशक वगैरे जे जैविक खत आहे त्यांना 18% आणि 12% जीएसटी आहे. 18% जीएसटी शेतमालाला जो लावलेला आहे तो केवळ 5% पर्यंत आहे ना, माफ करा असं म्हणणार नाही. केंद्र सरकारचं धोरण आहे साऱ्या वस्तूंवर जीएसटी असला पाहिजे, पण 18% जीएसटी लावायचा, त्याच्यापेक्षा तो कमी जीएसटी केला तर शेतमालाला जो लागणारा जैविक खतांचा वापर आहे किंवा रासायनिक आपलं काय म्हणतात पेस्टिसाईडचा आहे ते कमी दरात त्याला मिळतील. मग अध्यक्ष मग यामध्ये केला पाहिजे विचार. यामध्ये अध्यक्ष महोदय यावर्षी सर्वात जास्त जर नुकसान झालं असेल तर बनावट खतांचं. सरदार ॲग्रो प्रॉडक्ट काहीतरी गुजरातची एक बनावट एजन्सी आहे, बनावट खत कारखाना आहे, त्याने आमच्याकडे खतं दिले आणि त्यामुळे आमच्या बोदवड मुक्ताईनगर जळगाव जिल्ह्यामधल्या बहुसंख्य शेतकऱ्यांच्या शेतजमिनीमधला जो पीक आहे ते पीक जळून गेलं. सरदार ॲग्रो पीक जळून गेलं. मग त्याचे पंचनामे अजूनपर्यंत झाले नाही. पंचनामे करून त्याला शेतकऱ्यांना काही मदत देण्याची आवश्यकता आहे, ती मदत तुम्ही देणार आहात का? ज्या कंपनीने बनावट रीतीने या ठिकाणी ते आणलेत तर हे इथपर्यंत पोहोचले कसे? तुमचे अधिकारी काय करत होते? क्वालिटी कंट्रोलवाले काय करत होते? यामधला काय निर्णय तुम्ही घेणार आहात? त्यांच्यावर काही कारवाई करणार आहात की नाही? आणि सर्वात महत्त्वाचं की ज्या शेतकऱ्यांचं याच्यामुळे नुकसान झालं त्या शेतकऱ्यांना त्याचे नुकसान भरपाई देणार आहात की नाही देणार आहात? तुमच्या या धानगर्जीपणामुळे बनावट बियाणं आलं, आपलं बोगस बियाणं आलं, त्या बियाण्यामुळे नुकसान झालं, खतामुळे नुकसान झालं. मग या ठिकाणी आपण त्याला नुकसान भरपाई देणार आहात की नाही हे केलं पाहिजे. ज्या ठिकाणी अध्यक्ष महोदय बऱ्याच ठिकाणी कोरोनाच्या कालखंडामध्ये आपल्याला त्या कोरोनाच्या कालखंडामध्ये शेतीचं उत्पादन त्या मुळामध्ये घेता आलं आणि जो भाजीपाला वगैरे उत्पादन घेत होता पॉलीहाऊसमध्ये किंवा पॉलीहाऊसचं जे उत्पादन घेतलं त्याला मला विकता आलं नाही, फळं विकता आले नाही, भाजीपाला विकता आला नाही. आणि त्या 2 वर्षाच्या कालखंडामध्ये ज्या पॉली हाऊससाठी किंवा शेडनेटसाठी जे कर्ज घेतलेलं होतं ते कर्ज त्याला भरता आलं नाही. आणि त्या कर्जावरचं व्याज एवढं मोठं झालं की आज ते शेडनेट जे आहेत ते तो शेतकरी जो आहे तो कर्जाच्या बोजाखाली गेला. हे शेडनेट आणि पॉलीहाऊसचं कर्ज माफ करण्याच्या संदर्भात सरकारने एक विशेष बाब म्हणून लक्ष देण्याची आवश्यकता आहे. त्यासाठी आपण लक्ष द्यावं अशी माझी विनंती आपल्याला आहे. राज्यभर कापसाचा ले पंगा व कबड्डी बियाणे, हे कबड्डी बियाणे 850 रुपयाने मिळायचे, पण बाजारामध्ये 2000 विकले गेले. मग ज्या ठिकाणी अशा स्वरूपाचे भाव अधिक घेतात त्याच्यावर काय कारवाई सरकारने केली? बऱ्याच ठिकाणी यामुळे शेतकऱ्यांचा फार मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे आणि शेतकऱ्यांना या ठिकाणी नियमित वीज पुरवठा झाला पाहिजे. वारंवार तुम्ही सांगता की 12 तास आम्ही देणार आहोत. कधी देणार आहात? किमान 12 तास. कधीतरी घोषणा आपण केली होती की 24 तास आम्ही वीज देऊ, पण आता 24 तास नाही तर 12 तासाची जी घोषणा आहे ते पूर्ण करा आणि देत असताना ती कंटिन्यू वीज द्या, खंडित वीज देऊ नका. मग त्या ठिकाणी विजेच्या धंद्यावर सरकारचं काय धोरण राहणार आहे? शेतकऱ्याचं जर तुम्हाला हे करायचं असेल तर शेतमालाला मूल्यवर्धित भाव मिळाला पाहिजे. शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये अध्यक्ष महोदय आत्ता जे खतांचे हे आहे अध्यक्ष महोदय, खत विक्रेते जे आहेत किंवा खत विकलं जातं तर त्यामध्ये खत चला बोलणार आहात की पुढे जाऊ? प्रश्न क्रमांक 1 ठीक आहे. प्रश्न क्रमांक 2 प्रश्न क्रमांक 59,013 अध्यक्ष महोदय, सदर विषय जो अध्यक्ष महोदय हा अतिशय गंभीर आहे. याचे कारण अध्यक्ष महोदय राज्यात तंबाखू मिश्रित पदार्थांची विक्री या विषयामध्ये सरसकट राज्यातील युवकांना या सगळ्या गोष्टीबद्दल प्रचंड त्रास, प्रचंड नशा आणि यामध्ये गुटखा, पान मसाला व इतर तत्सम प्रतिबंधित अन्न पदार्थांची वाहतूक याच्या बाबतीमध्ये अध्यक्ष महोदय माझा प्रश्न की याची वाहतूक करणारे जे सर्व वाहतूकदार आहेत त्यांच्यावर शासन काय कारवाई करणार, कुठल्या कायद्याअंतर्गत करणार आणि याच्यामध्ये संबंधित दोषी आढळले जे अनधिकृतरित्या या पान मसाला गुटखा याचं वाहन करत असतील तर त्यांना अटक करणार का? अध्यक्ष महोदय, हे जे अवैध जे प्रकारे वाहतूक करतात त्यांना आपण ट्रकला आपण
कारवाई करतो. त्यांचा जे ड्रायव्हर असतील त्यांचा लायसन्स कॅन्सल करण्याकरता आपण हे सगळं कारवाई करतो. आणि त्या दृष्टिकोनातून जे वाहतूक करणारे जे ट्रक आहेत, हे ट्रक जर गुजरातवरून जर आपल्याला आंध्राला जात असतील, तेलंगणाला जात असतील, त्यांना आपल्याला काय थांबवता येत नाही. परंतु जिथे माल सापडला ताबडतोब ते ट्रक आपण थांबवतो, त्याच्या जप्ती करतो, त्या ड्रायव्हरवर कारवाई करतो, ज्याचा माल असेल त्याच्यावर कारवाई करतो. हे सर्व कारवाई करण्याचा आपला कायद्यामध्ये तरतूद आहे. सन्माननीय मंत्री महोदयाने सांगितलं जप्ती करतो. अध्यक्ष महोदय, आपल्या कायद्यामध्ये फाईन भरल्यानंतर जप्तीतला माल सोडवला जातो. माझा प्रश्न स्पेसिफिक आहे की जे अनधिकृतपणे वाहन करतात आणि अनधिकृत वाहनाचे म्हणून पकडले जातात, जप्तीच्या पुढे त्यांच्यावर क्रिमिनल केसेस दाखल करणार का? आणि क्रिमिनल केसेस मध्ये अटक असेल तर अटक करणार का? अटक केले जाते, तरतूद आहे, आपण अटक करतो. परंतु जे सापडतील ट्रकवर सुद्धा आपण कारवाई करतो. क्लीनर, ड्रायव्हर जे कोणी सापडलं त्याच्यावर सुद्धा आपण गुन्हा दाखल करतो. हे सगळं तरतूद आहे, त्याप्रमाणे आपण कारवाई करतो. चला, भातखळकर साहेब बोला. अध्यक्ष महोदय, तंबाखूची अवैध वाहतूक सर्रास केली जाते. प्रश्नाच्या उत्तरामध्ये असं म्हटलेलं आहे की या संदर्भातले आदेश निर्गमित करण्यात आलेले आहेत. माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की गेल्या 3 महिन्यामध्ये या संदर्भात किती लोकांवर कारवाई केली, किती तंबाखू जप्त केला, किती गाड्या जप्त केला, याची माहिती माननीय मंत्री महोदय सदनासमोर देऊ शकतील का? आपला हे जवळजवळ आपण 188 गुन्हे आपण दाखल केलेला आहे. ते सर्व कोर्टामध्ये केसेस सुरू आहेत आणि जवळजवळ ही रक्कम वर्षाताई, तुम्ही ज्येष्ठ सदस्य आहात, तुमच्याकडनं अपेक्षा नाही, तुमच्याकडनं अपेक्षा नाही. इतका किमतीचा हे सगळं पदार्थ सापडलेले आहेत आणि हे सगळं कोर्टामध्ये प्रलंबित आहे. द्या तुम्ही द्या. चला, प्रश्न क्रमांक बोला. महोदय, माननीय मंत्री महोदय ज्या उत्तर देत आहेत, अध्यक्ष महोदय, या कायद्याची निर्मिती कधी झाली आणि आपण समयानुसार या कायद्यामधल्या ज्या शिक्षा आहेत त्या एवढ्या तुटपुंजी आहेत जेणेकरून केवळ माल जप्तीशिवाय आपण इतर कुठलीही कारवाई त्यांना दंडात्मक त्यांना असर करत नाही आहेत. माझी मागणी अशी आहे, सरकार स्वतःहून या कायद्यामध्ये बदल करून त्याच्या ज्या शिक्षा आहेत, जे लोकांच्या जीवाशी निगडीत कॅन्सर सारखे रोग होतात, अशी वाहतूक करणारे, असे स्टोअर करणारे, केवळ माल जप्तीशिवायची आणखीन कडक कारवाई, त्यांना परिणामकारक कारवाईचे कायदे बदलणार का? आणि बदलणार तर कधी बदलणार? अध्यक्ष महोदय, हे जो आपण 2012 पासून आपण हा जे बॅन आपण गुटखावर आणलेला आहे आणि कलम 272, कलम 273 हे विधेयक आपण विधानसभा आणि विधान परिषदने पारित केलेलं आहे. तुम्ही जागेवर बसा, मी तुम्हाला रुलिंग देतो. तुम्ही जागेवर बसा, मी रुलिंग देतो. जागेवर बसा, मी रुलिंग देतो. असं मी देऊ शकत नाही. झाल्यानंतर तुम्ही जागेवर बसा, मी देतो रुलिंग. गुन्हा करतील बसा त्यांना अजन्म कारावास जागेवर बसा, मी तुम्हाला रुलिंग देतो. तरतूद ह्याच्यामध्ये आहे आणि 1 लाखापेक्षा जास्त आपण त्यांना दंड आकारता येईल, हे सुद्धा त्याच्यामध्ये तरतूद आहे. देतो. हे बघा, तुम्ही जागेवर बसा. तुम्हाला रुलिंग पाहिजे असेल तर तुम्ही जागेवर बसा. तुम्हाला रुलिंग पाहिजे असेल तर जागेवर बसा. सन्मान्य सदस्य यशोमती ठाकूरताईंनी आज एक महत्वपूर्ण मुद्दा सभागृहासमोर मांडला, परंतु त्या प्रस्तावासंदर्भातली कुठचीही सूचना तुम्ही आतापर्यंत मला दिली नाहीये, दालनातही दिली नाहीये. त्यामुळे योग्य नियमांचा पालन करून आपण योग्य आयुधातून ही चर्चा मागा. मी तुम्हाला ही चर्चाबद्दल आपण निर्णय त्यावेळेला घेऊ. आता मला वाटतं नियमानुसार काम चालू दे सभागृहाचं. हे योग्य नाही. आपण सर्व ज्येष्ठ सदस्य आहात, हे योग्य नाही. तुम्ही तुमचा मुद्दा मांडलाय, तुम्हाला हाऊस डिस्टर्ब करायचा अधिकार नाही. तुम्ही कारणाशिवाय हाऊस डिस्टर्ब करू शकत नाही. चला पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक 3. हे चुकीचं आहे. मी तुम्हाला संधी नाकारली. तुम्ही योग्य आयुध वापरा. तुम्ही असं येऊन केवळ सभागृहात आपण गोंधळ घालू शकत नाही. प्रश्न क्रमांक 3.
प्रश्न क्रमांक 3. प्रश्न बोला. क्रमांक 64,688. मला मांडायला दिलं मी मगाशी. अध्यक्ष महोदय छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, या प्रश्नामध्ये आपल्या महाराष्ट्रातील सर्व जे ग्रामीण भागातले शहरी भागातले जे विद्यार्थी आहेत त्यांना मोफत गणवेश वाटप करण्याबाबतचा हा प्रश्न आहे. माझी या निमित्ताने सरकारला 2 प्रश्न आहे की या संदर्भामध्ये शाळा सुरू होऊन बरेच दिवस झाले, अजून विद्यार्थ्यांना गणवेश मिळाला नाही. आपण हा गणवेश सर्व विद्यार्थ्यांना किती दिवसामध्ये देणार, हा माझा प्रश्न एक. आणि दुसरा प्रश्न असा आहे की या संदर्भामध्ये आपण सर्व शासनाच्या वतीने एका ठिकाणाहून जर हे सर्व गणवेश दिले तर हे सर्व ठिकाणी वाटप करण्यासाठी सोयीचे होऊ शकतात. हे आपण करणार काय? अध्यक्ष महोदय, गणवेश देण्याची प्रक्रिया ही शालेय स्तरावर बसा ना करा. आणि प्रश्न होऊ दे ना. हे पैसे त्या ठिकाणी शाळांना दिले जातात आणि तिथे जी समिती असते या समितीच्या मार्फत या गणवेशाचं वाटप होतं. आपण केंद्राच्या राज्यात पुरवता येतील का असा प्रश्न विचारलेला आहे. जे आता नवीन नॉर्म्स आलेले आहेत त्याप्रमाणे आपण महिला बचत गटांकडून असे गणवेश करून घेऊ शकतो. यांना ट्रेनिंग देण्याची व्यवस्था करण्यात आली पाहिजे. आणि यावर्षी जरी आपण शालेय स्तरावर देत असलो तरी पुढे देत असताना त्यांनी ते महिला बचत गटांकडून शिवून घ्यावे. या संदर्भात आवश्यक ती कारवाई होऊ दे. एकच मिनिट. नाही, तुम्हाला रुलिंग ऐकायचं आहे की केवळ गोंधळ घालायचा आहे तुम्ही ठरवा. तुम्हाला रुलिंग ऐकायचं आहे का? तुम्ही शांत बसा. तुम्ही अत्यंत महत्वपूर्ण मुद्दा आज सभागृहासमोर मांडलेला आहे, तो कोणीही नाकारत नाही. देशात या घटनेचा सर्वांनी निषेध केलेला आहे, परंतु हे सभागृह नियमाप्रमाणे चालणार. तुम्हाला मी पहिलीही सांगितलं, तुम्हाला एखाद्या विषयावर चर्चा घडून आणायची असेल योग्य आयुधांचा तुम्ही वापर करा, त्यावरती आपण योग्य निर्णय देऊ. पण सभागृहात येऊन तुम्हाला पाहिजे तशी चर्चा घडवून घेणं हे अपेक्षित नाहीये. तुम्ही सर्वजण ज्येष्ठ सदस्य आहात, हे तुमच्याकडनं अपेक्षित नव्हे. त्यामुळे तुम्ही योग्य आयुधांचा वापर करून ही चर्चा मागा, आपण यावरती निर्णय देऊ. आता आपण पुढे जाऊया. महत्वपूर्ण प्रश्न इकडे मांडले जात आहेत, त्यावरती चर्चा होणं अपेक्षित आहे. चला, प्रश्न क्रमांक 4. अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 64,643. अध्यक्ष महोदय छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, खरा तर हा राज्याच्या दृष्टीने अतिशय गंभीर असा विषय. अध्यक्ष महोदय, जवळजवळ 1300 शाळांपैकी 800 शाळा या कागदपत्रातील त्रुटी, नूतनीकरणाचा अभाव किंवा आवश्यक त्या मान्यता नसल्यामुळे अनधिकृत ठरल्याचे निदर्शनास आले. अध्यक्ष महोदय, रिपोर्ट असा सांगतो, मुंबईतील 88 शाळा बंद झाल्या, पुण्यातील 32 शाळा, कोल्हापूरमधील 27, छत्रपती संभाजीनगरमधील 6, नागपूरमधील 35, अमरावतीमधील 2, नाशिकमधील 10. अध्यक्ष महोदय, या शाळा अनधिकृत का ठरल्या तर त्यातली महत्वाची कारणं कुठली, हा माझा पहिला प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, की त्या कारणांचा उहापोह इथे होणं आवश्यक आहे. नंबर 2, अध्यक्ष महोदय, या सगळ्या गोष्टीकडे शिक्षणाधिकाऱ्यांकडनं नियमित तपासणी होणं अपेक्षित असतं आणि या तपासणीमध्ये सर्व कागदपत्र आणि सगळ्या गोष्टी बरोबर आहेत ना हे वारंवार पिरियोडिकली बघणं हे शिक्षणाधिकाऱ्याचं काम असतं. नसेल तर दंड वसुली पण असते. त्यामुळे सदर प्रकरणातली अनधिकृत शाळा होण्याची कारणं महत्वाची कोणती आणि त्या बाबतीमध्ये शिक्षणाधिकाऱ्याकडनं कामात आणि तपासणीत दिरंगाई झाली आहे का, प्रश्न क्रमांक 2. आणि जर दिरंगाई झाली असेल तर सरकार काय कारवाई करणार, हा प्रश्न क्रमांक 3. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये 3 कारणं विशेषतः आहे की शासन मान्यता विना शाळा सुरू करणे, संलग्नतेसाठी आवश्यक असलेलं ना हरकत प्रमाणपत्र न घेणं आणि संबंधित परीक्षा मंडळाचं संलग्नता प्रमाणपत्र न घेणं ही याच्या मागची कारणं आहेत. आणि एकंदर ज्या
661 शाळा या आम्हाला या संदर्भात आढळून आलेल्या आहेत. त्याच्यापैकी 160 हे मदरसे आहेत ज्याला संलग्नता देण्यात येत नाही किंवा त्यांनी तशी मागणी केलेली नाही आहे. आणि 501 ज्या शाळा आहेत त्याच्यापैकी 78 शाळा बंद केलेल्या आहेत. 26 शाळांना 1 लाख रुपये दंड आणि प्रतिदिनी 10,000 प्रमाणे एकंदर त्यांच्यावर कारवाई केल्यानंतर आता 378 शाळा याच्यामध्ये ज्या आता 378 शाळा सुरू आहेत त्यांना वेगवेगळे जे प्रश्न आहेत त्यांच्या संदर्भातले याच्या संदर्भात एक कमिटी नेमलेली होती आणि जेवढ्या शाळांना आपण रेग्युलराइज करू शकतो तो आपला प्रयत्न राहील. याच्यामध्ये मुख्य एक दिरंगाई इथं झालेली नाही आहे. कारवाई करण्यामध्ये दिरंगाई जी झाली आहे त्याच्या संदर्भात आपण शिक्षणाधिकाऱ्यांना संबंधित नोटिसा दिलेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी उत्तर देताना असं म्हटलंय की या संदर्भातली समिती नेमलेली आहे आणि 300 समथिंग शाळांच्या बाबतीतला त्या समिती विचार करते. मुळात ही समिती काय नक्की विचार करते? क्रमांक 1. क्रमांक 2, या संदर्भातला त्यांचा अहवाल हा सरकारला कधीपर्यंत प्राप्त होणार आहे आणि विद्यमान स्थितीमध्ये या शाळा चालू आहेत का बंद आहेत आणि चालू असतील तर त्या मान्यता नसल्यामुळे त्यातल्या विद्यार्थ्यांचं भवितव्य काय आहे या संदर्भातलं स्पष्टीकरण माननीय मंत्री महोदयांनी द्यावं अशी माझी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, याचा अहवाल आम्हाला प्राप्त झालेला आहे. विद्यार्थ्यांचं नुकसान अशासाठी होत नाही की कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही त्यांना 10वी-12वीला बसण्याची परवानगी देतो, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांचं नुकसान होत नाही. परंतु ज्या शाळा रेग्युलराइज होत नाहीत त्या शाळांच्या विद्यार्थ्यांना दुसऱ्या शाळांमध्ये पाठवण्याची आवश्यकता आहे. या दृष्टीने जो अहवाल प्राप्त झाला आहे त्याच्यावर विचार चालू आहे. आपला एक सेल्फ फायनान्स ऍक्ट आहे त्याच्यामध्ये 5 गुंठे शहरामध्ये आणि जे ग्रामीण भाग असतो त्याच्यामध्ये 1 एकर जमीन किमान लागते. इथं काही प्रॉब्लेम शाळांना फेस करतात असं आढळून आलेलं आहे. तर काल म्हणजे याच्यावर डिटेल चर्चा सुद्धा झाली आणि अगोदर सुद्धा झालेली होती की सेल्फ फायनान्स ऍक्टमध्ये काही प्रमाणात जर सवलत द्यायची असतील तर ते अधिकार सुद्धा आपण शासनाकडे ठेवलेले नाही आहेत. ते अधिकार घेतले तर काही शाळा अशा सुद्धा आढळून आलेल्या आहेत की ज्यांना 5 गुंठे पाहिजे परंतु 4 गुंठे 90 वगैरे असं सुद्धा काही ठिकाणी आढळून आलेलं आहे. काही शाळांना जिथं 25 लाख रुपये आपण डिपॉझिट घेतो ते काही लोकांनी भरलेलं नाही असं आढळून आलेलं आहे. जेवढ्या रेग्युलराइज करता येतात तेवढ्या आपण रेग्युलराइज करू, परंतु काही शाळा अशा आढळून आलेल्या आहेत की ज्यांनी आपल्याकडे आपण एस्टॅब्लिश करण्यासाठी एक परमिशन देतो आणि चालू करण्यासाठी एक एनओसी देतो. काही लोकांनी एनओसी घेतलेल्या नाहीत तर त्यांना साधारण 6 महिन्याची मुदत देऊन त्या मुदतीमध्ये त्यांनी हे एनओसी प्राप्त करून घ्यावी असं सुद्धा धोरण ठरवण्याचा आम्ही विचार करतो. अध्यक्ष महोदय, आशीष शेलार जी ने पहला प्रश्न ये पूछा था कि इस तरह की इलीगल शाला क्यों बनती है. मैं उसका उत्तर के ही माध्यम से प्रश्न बताने की कोशिश करूंगा. गोवंडी यानी एमईस वार्ड ले लीजिए. आज एमईस वार्ड में 58,000 बच्चे म्युनिसिपल स्कूल में पढ़ रहे हैं. आज एमईस वार्ड की 3 बड़ी शाला रिकंस्ट्रक्शन में, यानी वहां पे आप म्युनिसिपल स्कूल में ही इंटेक नहीं ले पा रहे हो, इसलिए वहां पर इलीगल स्कूल बनते हैं. बच्चे जाएंगे कहां? अभी आप भिवंडी देखिए, मेरे यहाँ पे 47 बिल्डिंग्स है म्युनिसिपल स्कूल की. अब उनके पास कोई फंड नहीं, नई स्कूल लोग बनाते नहीं, बल्कि रिकॉर्ड पे डिक्लाइन करते कि हम एडमिशन नहीं दे सकते, इसलिए इलीगल स्कूल बनती है. आशीष शेलार जी का पहला जो प्रश्न है ना, वो सरकार को आंसर करना चाहिए कि सरकार अपनी जवाबदारी, लोकल बॉडी अपनी जवाबदारी पूरी नहीं कर पा रही है, करके इलीगल स्कूल में माँ बाप अपने बच्चों को भेजते हैं. कोई माँ बाप ये नहीं चाहते कि उनका बच्चा जाके अनरजिस्टर्ड स्कूल में पढ़े. मंत्री महोदय जी, समाजवादी पार्टी की तरफ से कई डेलीगेशन आपके पास आए, आपको मालूम है. इस विषय पे टेक्निकल ग्राउंड्स पे मत देखिए, आप बिल्कुल ये देखिए कि उस पर्टिकुलर म्युनिसिपल वार्ड या उस पर्टिकुलर शहर में आपका शिक्षा का स्तर क्या है. आपके हमारे बच्चों के माँ बाप इलीगल स्कूल में बच्चे भेजने के लिए क्यों मजबूर होते हैं. आशीष शेलार जी, मैं आपसे भी निवेदन करूंगा कि सरकार से बोलिए कि ये जो मापदंड, ये कमेटी बनी है ना, ये टेक्निकल ग्राउंड्स पे बनी है. आप खुद नगर सेवक रहे हैं, आप बताइए एमईस वार्ड में एक गरीब माँ बाप का बच्चा जिसको म्युनिसिपल स्कूल में जगह नहीं मिल रही वो कहां जाएगा. आप जो अभी स्कूल बंद करने जा रहे हो ना, और स्कूल करने भी अध्यक्ष महोदय क्या करते हैं मालूम है इनके शिक्षण अधिकारी,
नोटिस देते हैं कि आप ये 700 बच्चे 800 बच्चे, मेरे पास जो स्कूल आई 8th स्टैंडर्ड तक है अध्यक्ष महोदय, एक रात में कहते हैं कि अपने बच्चों को शिफ्ट करो। किधर शिफ्ट करो? म्युनिसिपल स्कूल में जगह नहीं, कोई प्राइवेट स्कूल दूसरे स्कूल के बच्चे लेता नहीं। हजारों बच्चे, आशीष भाई आपका प्रश्न जो है बराबर है, लाखों की तादाद में बच्चे हैं जो आज बिल्कुल डर के वातावरण में पढ़ रहे हैं। मंत्री महोदय जी, आप सम्मानीय उप मुख्यमंत्री जी से बात कीजिए, मुख्यमंत्री जी से बात कीजिए, इस तरह से टेक्निकल आंसर मत दीजिए, ह्यूमैनिटेरियन ग्राउंड पे देख के इसका आंसर दीजिए। धन्यवाद। भिवंडी मधली जी परिस्थिती आहे त्याच्यामध्ये मी आमदार साहेबांना आश्वासन दिलेलं होतं की मी स्वतः तिथं म्युनिसिपल स्कूल्सना भेट देऊन काही मी डेट दिली होती, परंतु आमदार साहेब त्यावेळेला उपलब्ध नव्हते। हे अधिवेशन संपल्यानंतर लगेच मी भिवंडीला भेट देईन, आपलं सोल्युशन काढेन। तोपर्यंत कुठलंही स्कूल आम्ही बंद केलेलं नाही। बंद कुठली केली? ज्यांनी खोटी कागदपत्र तयार केलेली होती, खोटी सर्टिफिकेट्स तयार केली, बोगस सर्टिफिकेट छापून ज्या स्कूलने स्कूल चालू केलेली होती त्यांच्यावर आम्ही कारवाई केली आहे, त्यांच्यावर FIR सुद्धा केली आहे, दंड ठेवून बंद केली आहे। अशा ज्या केसेस आहेत त्या कशा रीतीने रेग्युलराइज करता येतील याचा आम्ही विचार करतोय। आणि आपण म्हणत असाल की अशी जर नोटीस दिली असेल की 800 विद्यार्थी आहेत परंतु बंद करण्याची नोटीस असेल, मी ते ताबडतोब कागद मागवून घेतो, आपण माझ्याकडे घेऊन या। आपण तिथं जोपर्यंत पर्यायी व्यवस्था होणार नाही किंवा ते रेग्युलराइज होणार नाही तोपर्यंत त्यांची ते बंद पडणार नाही याची काळजी घेऊ। सुनील राणेजी। अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री उत्तर देत आहेत, आपण ऐकतो आहोत, पण मला आठवतं की हिवाळी अधिवेशनामध्ये मी प्रश्न उपस्थित केला होता आणि सन्माननीय मंत्री महोदयांनी म्हटलं होतं की मार्चच्या अधिवेशनाच्या आधी आपण एक बैठक घेऊ। मुंबई शहरामध्ये परिस्थिती भयंकर आहे। म्हणजे जर आपण लक्ष दिलं तर मुंबई शहरामध्ये मी माननीय मंत्री महोदयांना अनेक वेळा सांगितलं की याच्यामध्ये आपण बैठका घेतल्या पाहिजेत। मुंबई शहरामध्ये 19 इमारती मुंबई महानगरपालिकेने बनवून नवीनच्या नवीन पडल्या आहेत, पण अध्यक्ष महोदय आपण तिकडे शाळा सुरू करू शकत नाही, याच्या बाबतीत सुद्धा विचार सन्माननीय मंत्री महोदय करतील का? मुंबईतील अनधिकृत शाळांच्या विरोधामध्ये सन्माननीय मंत्री महोदयांनी उत्तर दिलं, पण त्यामध्ये मुंबई महानगरपालिकेच्या अखत्यारीमध्ये 180 शाळा अजूनही सुरू आहेत आणि या शाळांमध्ये असं आहे की बनावट प्रमाणपत्र घेतली गेली। ही बनावट प्रमाणपत्र कोणी बनवली याचा शोध सन्माननीय मंत्री महोदय आणि त्यांचा विभाग घेणार आहे का? क्रमांक 1, 25 एप्रिल पर्यंत त्यांनी म्हटलं होतं की या शाळा बंद केल्या जातील, अजूनही शाळा बंद नाहीत, फक्त 24 शाळा बंद झाल्या आहेत। बाकीच्यांच्या शाळांबद्दलची कारवाई सन्माननीय मंत्री महोदय आणि त्यांचा विभाग घेणार आहे का? आता त्यांनी उत्तरामध्ये म्हटलं की 5000 चौरस फुटाची जागा किमान पाहिजे। अध्यक्ष महोदय, माझ्याकडे आकडेवारी आहे। प्रश्न 147 शाळा अशा आहेत की सन्माननीय मंत्री महोदय, मुंबईमध्ये 147 शाळा आहेत की ज्यांच्याकडे 1000 फूट जमीन आहे पण परवानगी मिळाली आहे। त्यामुळे काही शाळांचे ना हरकत प्रमाणपत्र बनावट आहेत। त्यामुळे याच्यावर कारवाई कधी करणार? शाळांचे नूतनीकरणच केलेलं नाही अध्यक्ष महोदय, तरी शाळा सुरू आहेत। आणि ज्याचं उत्तर सन्माननीय मंत्री महोदयांनी दिलं की समायोजन करू, म्हणजे बाजूच्या शाळांमध्ये आपण ट्रान्सफर करू। आणि बाजूच्या शाळांमध्ये जर आपण समायोजन करत असू, जर ती खासगी शाळा असेल तर तिथे डोनेशन घेतलं जातं, याच्याबद्दलचा कडक कायदा करून त्या लहान मुला मुलींना आपण बाजूच्या संबंधित शाळांमध्ये कारवाई करणार, कशी करणार? आणि त्याच्याबद्दलची काही खात्यामध्ये काही नोंद आहे का ते त्यांनी जाहीर करावं। उत्तर घेऊया। अध्यक्ष महोदय, 2-3 महत्वाचे मुद्दे सांगितलेले, ज्याच्यामध्ये 18 शाळांच्या इमारती बांधून तयार आहेत परंतु त्या ठिकाणी शाळा सुरू केलेल्या नाही। हा मुद्दा ताबडतोब तपासून बघितला जाईल। आपल्याला जी मीटिंग पाहिजे याच अधिवेशनाच्या काळामध्ये आपली मीटिंग घेतली जाईल। काल सुद्धा मी आधारच्या संदर्भातली रात्री 9 वाजेपर्यंत मीटिंग घेतलेली आहे, आपली मीटिंग घेतली जाईल। आपण जे सांगितलं की शाळांवर कारवाई झाली नाही, तर 78 शाळा पूर्ण बंद झालेल्या आहे। 78 अधिक 26 अधिक 19 म्हणजे ज्यांना दंड करून बंद केल्या त्या 26 आहेत आणि FIR करून बंद केल्या ते 19 आहेत। 19च्या केसमध्ये त्यांनी स्वतः खोटी प्रमाणपत्र छापलेली आढळून आली। ही प्रमाणपत्र त्यांनी कुठून छापली वगैरे हे सगळं पोलीस तपास करतात, कारण पोलीस कंप्लेंट केले आहेत, त्यांना अटक झालेली आहे। त्याच्यामुळे हा तपास होईल आणि या संदर्भातलं योग्य ते काळजी घेतली जाईल। आपण सांगितलेलं खरं आहे की सगळ्यात जास्त अनधिकृत शाळांची संख्या ही मुंबईमध्ये आहे आणि ती जवळजवळ 347 आहे आणि त्याच्या खालोखाल नागपूर, त्याच्या खालोखाल पुण्यामध्ये जी 14 आहे। आणि मुंबईमध्ये खरोखर जागेची अडचण असतेच।
तर याच्या संदर्भात काही वेगळा निर्णय घेता येईल का? आम्ही अवश्य त्याचा विचार करू आणि आवश्यक तो निर्णय घेऊ. आणि हा आवश्यक निर्णय घेताना आपण ज्या सदस्यांनी या सभागृहामध्ये हा विषय मांडलेला आहे त्यांचे सर्वांची एकत्रित बैठक घेऊन त्या संदर्भात निर्णय घेतला जाईल. आवश्यकता असेल आणि सेल्फ फायनान्स ऍक्ट मध्ये काही दुरुस्त्या करायला लागल्या तर त्या सुद्धा पुढच्या अधिवेशनामध्ये आणण्यात येईल. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदयांच्या उत्तरानंतर हा प्रश्न अजून गंभीर आहे असं वाटायला लागला. याचं कारण शाळा अनधिकृत झाली, एखादं डॉक्युमेंट डिले केलं, वेळेत दिलं नाही, नसलं तर आपण त्यांना वेळ तरी देऊ शकतो. या शाळांमध्ये मेजर कारण आहे खोटी कागदपत्र बनवले, बोगस पेपर. अध्यक्ष महोदय, हा विभाग काही काळापुरता मीही पाहिलाय. शाळांच्या परवानगीची नसती एवढी मोठी असते. काही बाबतीत आपण सूटही देतो. आपल्या मंत्रालयात त्याच्या अगोदर एकदा स्क्रुटिनी होतं आणि प्रत्यक्ष मंत्री महोदय किंवा विभागाची परवानगी मिळाल्यानंतर शिक्षणाधिकाऱ्याचे काम असतं रेग्युलर तपासणी करणं. अध्यक्ष महोदय, बोगस डॉक्युमेंट ऍट द इन्सेप्शन, ऍट द सबमिशन, ऍट द अप्रुव्हल हे तर झालंच, बट ऍट द टाइम ऑफ व्हेरिफिकेशन ऑल्सो शिक्षणाधिकारी जर ते तपासत नसतील तर अध्यक्ष महोदय ही मिलीभगत आहे का? आणि म्हणून अध्यक्ष महोदय, शिक्षणाधिकाऱ्याला नोटीस आणि बोगस डॉक्युमेंट देणाऱ्यांच्या बाबतीमध्ये पोलीस कंप्लेंट हा भाव बरोबर नाही अध्यक्ष महोदय. आणि म्हणून माझी विनंती राहील की या सगळ्या प्रकरणामध्ये, आणि हे का आज आवश्यक आहे, उद्या असे परत प्रकार व्हायला नको म्हणून कोणी हॅबिच्युअल आहे का, कोणी गँग काम करतंय का, कोणी यामध्ये ठरवून प्लॅन करतंय का? आणि म्हणून या प्रकरणामध्ये जी काही 100-125 शाळा मुंबईतल्या आहेत किंवा अन्य राज्यातल्या 600 असतील, याच्यावर एक SIT नेमली पाहिजे. याचं कारण यात कोणी ना कोणी नक्की गँग काम करते अध्यक्ष महोदय, हे ठरवून होतं अध्यक्ष महोदय. आणि त्यामुळे परिपूर्णतेने चौकशी व्हायची असेल तर SIT करणार का सरकार आणि कालबद्ध पद्धतीने चौकशीचे आदेश देणार का, हा माझा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, मी आत्ताच सांगितलं की या संदर्भात आम्ही डिपार्टमेंटची कमिटी नेमून चौकशी केलेली आहे आणि जर असं काही बोगस रॅकेट आढळलं असेल तर याची उच्चस्तरीय चौकशी करण्याच्या संदर्भात आवश्यक ती कारवाई केली जाईल. केळकर साहेब. अध्यक्ष महोदय, तुम्हाला देतो. माझे या विषयाबद्दल 3 स्पेसिफिक प्रश्न आहेत. कारण हा विषय गंभीर आहे, विद्यार्थी हिताच्या बरोबरच शिक्षण हिताचा विषय आहे. अध्यक्ष महोदय, हे अनधिकृत शाळांची यादी जाहीर करतात, परंतु प्रत्यक्ष त्या शाळा चालू असतात असं विशेषतः ठाणे जिल्ह्यामध्ये दिवा येथे देखील आपल्याला आढळून आलेलं आहे. आणि त्याच्यामुळे शिक्षणाधिकारी कार्यालय जे आहे ते काही वेळेला असा शंका यायला लागते की ही काही एजंट लोकांचा प्रश्न घ्या, स्पेसिफिक प्रश्न घ्या. आणि त्याच्यामुळे शिक्षणाधिकारी कार्यालयामध्ये एजंट मुक्त कार्यालय कसं होईल ते बघण्याची देखील गरज आहे अध्यक्ष महोदय. नंबर 2, एकीकडे पटसंख्या कमी होते. महापालिका शाळांमध्ये ठाणे महापालिकेमध्ये 60,000 विद्यार्थी, 600 शाळा होत्या, त्यात निम्म्यापेक्षा खालती आलेल्या आहेत. त्याचा दर्जा वाढत नाही. शिक्षक आणि त्याची मान्यता देखील शासनाकडनं लवकर मिळत नाही. ठाणे महापालिकेत तर 250 शिक्षकाची मान्यताच 1 वर्षभर नाही आहे. बिनशिक्षकी शाळा देखील मी स्वतः त्या ठिकाणी भेट देऊन मी बघितलेली आहे. आणि त्याच्यामुळे एवढी या येणाऱ्या पिढीची कुचंबणा होणं बरोबर नाही. त्याच्यामुळे त्याचा काही कालावधी देखील ठरवायला पाहिजे. एकीकडे अनधिकृत झाल्यावर हे विद्यार्थी जाणार कुठे? मग त्यांना हा दरवाजा उघडा असला पाहिजे, त्याच्याकडे शिक्षक पाहिजेत, त्या ठिकाणी त्यांना पाठबळ दिलं पाहिजे. तर या सगळ्या याच्याकरता अध्यक्ष महोदय, एक तर मान्यतेसाठी काही कालबद्ध कार्यक्रम तुम्ही आखणार का? आणि दुसरा, हा जो काही शिक्षणाचा दर्जासंबंधी किंवा पटसंख्या कमी होते त्याच्यावर सर्वंकष धोरण करण्याकरता काही आपण ठोस असं नियोजन करणार का? अध्यक्ष महोदय, शिक्षकांच्या कमतरतेमुळे आपण जे उल्लेख केलेला आहे तर आपण शिक्षकांच्या भरतीची प्रक्रिया सुरू केलेली आहे आणि त्याला कोर्टाचा स्टे होता, औरंगाबाद कोर्टचा, तो सुद्धा जुलै महिन्यातच व्हेकेट झालेला आहे. त्याच्यामुळे ही प्रक्रिया सुरू झालेली आहे. लवकरच हे सर्व शिक्षक उपलब्ध करून दिले जातील आणि जवळजवळ सगळ्यात ज्या त्रुटी होत्या या सगळ्या आम्ही दूर करण्याचा प्रयत्न केला. आपण बघितलेलं आहे की शाळांना जी परवानगी लागायची 2-2, 4-4 वर्ष लागायची, आम्ही ताबडतोब ती अगदी कार्यक्रम घेऊन 500-500, 400-400, 200 अशा लोकांना
परवानग्या हातामध्ये दिलेल्या आहेत. कोणालाही आता मंत्रालयामध्ये शाळेच्या परवानगीसाठी यायला लागतं, एवढा बदल महाराष्ट्रामध्ये घडलेला आहे. भरतीची प्रक्रिया असते, ह्याला थोडासा उशीर अशासाठी लागतो की आपल्याला रोस्टर तपासायला लागतं. जिल्हा परिषदेचे रोस्टर असतील, महापालिकेचे असतील, रोस्टरची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर हे साईटवर टाकलं जातं, त्या विद्यार्थ्यांना चॉईस दिला जातो आणि त्याप्रमाणे ते जॉईन होतात. ही प्रक्रिया साधारण 1 महिन्याच्या आतमध्ये पूर्ण होणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे आढळून येणार नाही. आपण सांगितल्याप्रमाणे हे काही जे रेग्युलराईज होण्यासारखे आहेत ते आम्ही रेग्युलराईज करू. उरलेल्यांना आम्ही नगरपालिकेच्या शाळा आहेत, जिल्हा परिषद शाळा आहेत, तिथं आम्ही ट्रान्सफर करू. जास्त प्रश्न मुंबई शहराचा आहे. आपण मुंबई शहर आणि मेट्रोपोलिस हा जो एरिया आहे महानगरपालिकेच्या क्षेत्राचा, त्या सगळ्यांचीच एकत्रित बैठक घेऊन या संदर्भातला आवश्यक तो निर्णय घेऊ, जेणेकरून पुढच्या काळामध्ये अशी गोष्ट आपल्याला घडणार नाही. यामिनीताई. धन्यवाद अध्यक्ष महोदय. महाराष्ट्राच्या नागरिकाचं ज्याच्यावर भवितव्य अवलंबून आहे असा शिक्षण विभागामध्ये 800 शाळांमध्ये इतका गोंधळ होईपर्यंत प्रशासन काय करत होतं, हा माझा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न की आपण समायोजन ज्या विद्यार्थ्यांचं केलेलं आहे, तर ज्या मान्यता ज्या शाळांना नव्हती त्या शाळांमध्ये शिकलेली मुलं समायोजन झाल्यानंतर त्यांच्या शिक्षणाला तीच पात्रता लागू होणार आहे का? आणि ज्यांना मान्यता न देता ह्या शाळा ज्या चालू होत्या मुंबईमधल्या, तर त्या जर त्यांच्या ज्या फॉर्मॅलिटीज किंवा ज्या गरजा आहेत त्या जर त्या परिपूर्णता करत असतील तर त्यांना कुठला मान्यता देण्याचा आपण विचार करतोय का? असे 3 प्रश्न माझे आहेत. अध्यक्ष महोदय, मी आत्ताच सांगितलेलं आहे की परिपूर्ण क्वालिफिकेशन असल्याशिवाय आपण अलाउच करत नाही. कारण जिथं DED होते तिथं TETची परीक्षा केंद्र शासनाने आणलेली आहे, TIITची परीक्षा होते आणि त्यानंतर पवित्र पोर्टलवरून सगळे हे शिक्षक जातात. तर आपण निश्चितपणे करू. दुसरा जो प्रश्न आहे जो सहानुभूतीपूर्वक विचार करायचा की जी लोक पूर्तता करतील त्या शाळांना अवश्य आम्ही सांगितलेलं आहे की रेग्युलराईज करण्याचा हे करू. आणि मुंबईतल्या सर्व आमदारांची मीटिंग मी घेण्याचं आश्वासन दिलेलं आहे. त्या आश्वासनामध्ये याच्यावर आवश्यक तो निर्णय घेऊ. आजचा जो विषय खूप संवेदनशील असा विषय आहे. खरं म्हणजे शिक्षण हा विद्यार्थ्यांचा मूलभूत अधिकार आहे आणि प्रत्येक मूल हा चांगल्या पद्धतीने शिक्षण त्याने घेतलं पाहिजे असा कायदा सांगतो. परंतु अध्यक्ष महोदय, आपल्या निदर्शनामध्ये आणू इच्छितो की पालघर जिल्हा हा नव्याने स्थापना झाली 2014 साली आणि तेव्हापासून आजपर्यंत या पालघर जिल्ह्यामध्ये शिक्षक भरती झालेली नाही. नागरीकरण खूप वाढलेलं आहे. आपण वसई, विरार इथे 3री मुंबईकडे बघतोय, परंतु इथे शिक्षणाची परिस्थिती अशी बघितली की पालघर जिल्ह्यामध्ये जवळपास 3000 शिक्षकांची पदसंख्या ही रिक्त आहे. वसई, विरार, पालघर, नालासोपारा, बोईसर हे नागरीकरण खूप वाढलेले, जवळपास 40 लाख लोकसंख्या इथे झालेली आहे. आणि ते जिल्हा परिषद शाळांची अवस्था अशी बघितली तर त्या बिल्डिंग जीर्ण झालेल्या आहेत, शिक्षक संख्या नाही. आणि ज्या नव्याने विद्यार्थी तिकडे येतात प्रवेशासाठी त्यांच्यासाठी आपल्या शासनाची कुठलीही सुविधा शाळेच्या मार्फत उपलब्ध नाही. त्याच्यामुळे ही जी मुलं आहेत ती कुठे शाळेमध्ये जातील हा त्यांचा समोरचा मूलभूत प्रश्न आहे. त्याच्यामुळे मंत्री महोदयांना आपल्या माध्यमातून विनंती अशी करायची आहे मला की ह्या ज्या अनधिकृत शाळा आहेत त्या अधिकृत करण्यासंदर्भामध्ये एक डिवायडेड कमिटी आहे. त्या कमिटीच्या मीटिंग वर्षानुवर्ष होतच नाहीत. त्याच्यामध्ये सदस्य असले तहसीलदार असतील, ते TLR असतील, शिक्षण अधिकारी असतील, हे कधी एकत्र येताना दिसत नाही. त्याच्यामुळे मीटिंग होत नाहीत आणि अनेक वेळेला ज्या रेग्युलर होण्यासारख्या ज्या फाईल आहेत त्या सुद्धा वारंवार रिटर्न्स क्युरीज काढून या जिल्ह्याकडे जातात, जिल्हा शिक्षणाधिकाऱ्यांकडून यांच्याकडे गट शिक्षण अधिकारी येतात आणि हा सगळा घोळमेळ आहे. याच्यामध्ये ह्या सगळ्या प्रकार रखडलेल्या आहेत आणि परिणामी ह्या विद्यार्थ्यांच्या शिक्षण एवढा विचित्र परिणाम व्हायला लागलेला आहे. आणि आता जे आपण सर्क्युलर त्याच्यामध्ये आपण त्या नोटीस दिल्या, नोटीस दिलं म्हणजे काय, आपली जबाबदारी संपली असं होत नाही. तरी आपल्याला अशी विनंती आहे माझी की ह्या कमिट्या आहेत, ह्या कमिट्यांच्या मीटिंग रेग्युलर कधी होतील त्या झाल्या पाहिजेत. एक, आणि ज्या पेंडिंग फाईल आहेत त्या लवकरात लवकर कधी क्लिअर करणार एवढं सांगा. आणि पालघर जिल्ह्यामध्ये शिक्षकांची जी रिक्त पदं आहेत ती लवकरात लवकर कधी भरणार एवढं सांगा. मीटिंग लवकरात लवकर घेण्याबद्दलच्या आणि पिरियॉडिकली ह्या मीटिंग घेण्याबद्दल आवश्यक त्या सूचना दिल्या जातील. आपण पालघरच्या संदर्भात सांगितलेला विषय खरा आहे की मोठ्या प्रमाणात आपली भरती होणार होती मे महिन्यामध्ये, त्याच्यामुळे आपण बदल्या अलाव केल्या
आणि त्याच्यामुळे जो तुटवडा झालेला आहे त्याला तात्पुरते शिक्षक दिलेले आहेत. ज्या ठिकाणी मिळाले नसले मी पुन्हा चौकशी करतो आणि 1 महिन्यामध्ये ही प्रक्रिया पूर्ण होणार आहे आणि त्याच्यामुळे पालघर जिल्ह्याला सुद्धा न्याय मिळेल. हरिभाऊ नाना देतो. अध्यक्ष महाराज, या ज्या अनाधिकृत शाळा मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या राज्यात आहेत याचं एक कारण असं आहे की जे B.Ed झाले M.Ed झाले अशा मुलांना कुठे नोकऱ्या मिळत नाही आणि म्हणून ते अशा शाळाही काढतात काही ग्रुपनी येऊन. हा एक प्रकार आहे आणि म्हणून अशा शाळा या जर शिक्षकांनी काढलेल्या असतील तर त्या नियमित कराव्यात लवकरात लवकर. हा एक प्रश्न. दुसरा प्रश्न असा आहे की आपल्याला ज्या अनाधिकृत शाळा आहेत तिथं विद्यार्थी जाऊ नये, काही सोयी नाही म्हणून, तर आपण तिथं एक अशा अनाधिकृत शाळेची यादी शाळा उघडण्यापूर्वी हे एका जिल्ह्यामध्ये डिक्लेअर तरी केलं पाहिजे की अनाधिकृत शाळा आहे म्हणून, म्हणजे पालक तिथे मुलाला घालणार नाही. हा दुसरा प्रश्न. आणि तिसरा प्रश्न आहे की आपल्याकडे काही शाळांच्या तुकड्या वाढीचे मोठे प्रस्ताव आपल्याकडे आहे. तुकड्या वाढीचे ज्या चांगल्या संस्था असतात जिथं चांगलं शिक्षण दिलं जातं, ज्या शाळेचा निकाल 100% 95%च्या वरच नेहमी लागतो, तिथं विद्यार्थ्याचा ओढा असतो आणि तिथं विद्यार्थ्याचा पालकाचा ओढा त्या शाळेत प्रवेश मिळाला पाहिजे. पण त्या शाळेमध्ये प्रवेश का मिळत नाही तर त्यांच्याकडे एका तुकडीमध्ये बसायची तेवढी जागा नसते. खरं म्हणजे 40 विद्यार्थी असावे तर 60 विद्यार्थी आहे, पण आता 80 विद्यार्थी पालकाच्या आग्रहावरून त्या काही शाळांमध्ये आहे. तर अशा सर्व शाळांना तुकड्या मंजूर करणार आहात का? हा शेवटचा प्रश्न. धन्यवाद. झालं आता प्रश्न 20 मिनिटं चाललाय. तुकड्यांचा जो प्रश्न आहे, आपण तुकड्या जर मागितल्या आणि सेल्फ फायनान्स असल्या आपण ताबडतोब मंजूर करतो, असं काय पेंडिंग नाही आहे. परंतु काही वेळेला आपण सांगता त्याप्रमाणे ग्रँटेबल स्कूलची संख्या सुद्धा आता खूप जास्त आहे आणि त्याचा बोजा सुद्धा खूप जास्त आहे. त्याच्यामुळे कोणी जर सेल्फ फायनान्सच्या ह्याच्याखाली मागितली तर ते आम्ही देण्याची व्यवस्था करू. किशोरप्पा. अध्यक्ष महोदय, धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, अत्यंत महत्वाचा विषय आहे. मी पहिल्यांदा राज्य सरकारचं अभिनंदन करेल की इतक्या सगळ्या शिक्षकांचा शॉर्टेज असल्यामुळे आपण तब्बल 50,000 शिक्षकांची भरती केलेली आहे. पण आपण करता आहात, परंतु आता एक नवीन आपण विषय घेतलेला आहे की आपण रिटायर्ड झालेल्या शिक्षकांना कॉन्ट्रॅक्ट बेसवर आपण घेतोय. माझी अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना विनंती आहे की एका बाजूला हजारो D.Ed B.Ed झालेले विद्यार्थी पडलेले असताना आपण रिटायर झालेल्या शिक्षकांना हे शिक्षक म्हणून आपण कॉन्ट्रॅक्ट बेसवर जे घेतोय त्या मला असं वाटतं की अत्यंत चुकीचं असेल. कारण आत्ताची शिक्षण पद्धती आणि रिटायर झालेले शिक्षक त्यांना आपण कॉन्ट्रॅक्ट बेसवर घेण्यापेक्षा स्पेसिफिक प्रश्न विचारा. D.Ed B.Ed झालेल्या विद्यार्थ्यांना आपण कॉन्ट्रॅक्ट बेसवर घेणार का, हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, कसं आहे की ही तात्पुरती सोय करण्यात आली आहे कारण कोर्टाचा स्टे आहे म्हणून. तात्पुरत्या स्टेसाठी 15 दिवस किंवा 1 महिन्यासाठी घेतलं तर हे विद्यार्थी पुन्हा मग त्या ठिकाणी आंदोलन करतील कारण ती त्यांची मस्करी केल्यासारखी होईल. ही तात्पुरती व्यवस्था असल्यामुळे शासनात जसं आपण रिटायर झालेला एखादा कर्मचारी असेल तर त्याला 2 वर्षासाठी हे करतो, तशी तात्पुरती व्यवस्था केलेली आहे कारण कोर्टाचा स्टे होता म्हणून. कोणालाही ह्याच्यामध्ये परमनंट किंवा दीर्घकाळासाठी घेण्यात येणार नाही. याचं मी 15 दिवस 1 महिन्यासाठी हे सिलेक्शन करणं, त्यांना ट्रेनिंग देणं खूप कठीण आहे. त्याच्यामुळे तात्पुरती व्यवस्था आहे, याच्यामध्ये कोणालाही परमनंटली घेतलं नाही. काही संघटनांचा गैरसमज झालाय की परमनंट अशी सोय केली आहे, तर तशी करण्यात आलेली नाहीये. लवकरच भरती होईल आणि त्याच्यानंतर हे शिक्षक जे असतील त्यांना कमी करून त्या ठिकाणी रेग्युलर आलेल्या शिक्षकांना. शेवटचा प्रश्न ओके साहेब. अध्यक्ष महोदय, स्कोपच्या बाहेरचा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयाशी निगडीत विषय आहे. स्कोपच्या बाहेर पॉइंटेड प्रश्न विचारा, आपल्याला पुढे जायचं आता. शैक्षणिक सत्र 30 तारखेपासून सुरू झालेला आज 20 दिवस झाले.
संपूर्ण जिल्हा महाराष्ट्रातल्या जिल्हा परिषदमध्ये शालेय शिक्षण विभागामध्ये शिक्षकाची संख्या कमी असल्यामुळे त्या ठिकाणी त्या भागातले स्वयंसेवक म्हणून नेमण्यासाठी मंत्री महोदयाच्या माध्यमातून तशा प्रकारच्या सीओला सूचना देऊन त्या प्रकारचं अध्ययन आणि अध्यापन करण्याची संधी उपलब्ध करण्याच्या अनुषंगाने स्वयंसेवक नेमण्याची परवानगी देण्याच्या अनुषंगाने शालेय मंत्री महोदयाने तशा प्रकारच्या सूचना देऊन सीओला तात्काळ त्याची कारवाई होईल का, हाच माझा स्पेसिफिक प्रश्न. ज्यावेळेला काही अडचणी येतात तेव्हा सीओ आपल्या लेवलवर काही ऍडजस्टमेंट करत असतात आणि त्यांच्याकडे जो स्वनिधी असतो त्याच्यामधून अशा लोकांची पेमेंट्स करत असतात. तरी मी पुन्हा एकदा सरांच्याकडून समजून घेईन नेमकं काय त्यांची सूचना आहे आणि त्याच्यासाठी मी त्यांना निश्चितपणे वेळ देईन. आजमी सर. सर मंत्री जी को मालूम है अच्छी तरह से कि सबसे ज्यादा अगर इसका असर पड़ रहा है स्कूलों का तो मानकू शिवाजी नगर में पड़, ये बहुत स्लम इलाका है. जैसे कारपोरेशन के लोगों ने वहां नोटिस लगा दिया कि स्कूल बंद हो जाएंगे, मैं इनसे कई बार 2-3 बार मिल चुका, वहां के डेलीगेशन ला चुका. सबसे पहले मेरा सवाल है सर कि एजुकेशन वतन के रीढ़ की हड्डी की तरह से है सर, और एजुकेशन अगर वहां बंद हो जाएगी, जो स्कूल बंद हो जाएंगे, बच्चे जाएंगे कहां सर? बच्चे सर 5000 फुट 5000 फुट की जगह चाहिए उसके लिए परमिशन के लिए. सर मेरा मानना है क्या मंत्री जी मुंबई शहर में जहां स्कूल नहीं है, सरकार एक स्कूल खोलती नहीं है, कारपोरेशन थोड़ा काम कर रहा है लेकिन एजुकेशन सही नहीं हो रही है, 5-6 हजार रुपया महीने का खर्च कारपोरेशन पे हो रहा है. ये 500-600 रुपए में जो बच्चे पढ़ाए जाते हैं उनको अप्रिसिएशन करने के बजाय उनके स्कूल बंद किए जा रहे हैं. अभी 26,000 अगर स्कूल बंद नहीं हुए तो 26 लाख रुपया फाइन लगेगी. सबसे पहले मेरा सवाल है सर कि 5,000 की जगह पर अप्रूवल देने के लिए 2,000 फुट लाएंगे क्या? और सबसे पहले स्टे दीजिए जब तक इसका फैसला नहीं हो जाता. कारपोरेशन के लोग रोजाना नोटिस निकालते हैं, ये भय खत्म होना चाहिए. सर दूसरी चीज, ट्रस्ट को जगह नहीं मिलती. जो ट्रस्ट के लोग जगहें मांग रहे हैं, जगह किसी को नहीं दी जा रही है. 30 साल के लिए स्लम के अंदर स्कूल के लिए जगह देने का प्रोविजन बनाएंगे क्या? दूसरा चीज सर, जो एफडी 20 लाख रुपए की है, कहां से देंगे 20 लाख रुपया गरीब लोग? वहां 300, 500, 700 रुपए में पढ़ाते हैं. और मैं कहता हूं वो टीचर, मैं उनको सल्यूट करता हूं जो बेचारी 8,000, 7,000, 10,000 रुपए में पढ़ाती हैं टीचर. आप उनको अप्रिशिएट करने के बजाय उस स्कूल को बंद करना चाहते हैं. पहले आप इतना स्कूल वहां खोल दीजिए कि बच्चों को स्कूल की कमी ना पड़े, उसके बाद आप एक्शन लीजिए तो मैं इसको अप्रिशिएट करूंगा. सर ये बता दीजिए आप कि 20 लाख की जगह पर 1.5 लाख 2 लाख रुपया स्लम में लेना चाहिए. अध्यक्ष मैं सबसे पहले स्टे दीजिए, असं नाही चालणार. सबसे पहले स्टे होना चाहिए सर, स्टे होना चाहिए. कोई भी कारपोरेशन को नोटिस नहीं देना चाहिए जब तक फैसला न हो जाए. ठीक है, धन्यवाद सर. अध्यक्ष मगाशीच मी उत्तर दिलंय की आम्ही सहानुभूतीपूर्वक विचार करू आणि मुंबईला कॉर्पोरेशन मध्ये मोकळ्या जागा असतात, मुंबईला काही अडचण नाही आहे. आपली मी भिवंडीची वगैरे परिस्थिती समजू, गोवंडीची परिस्थिती ही मुंबईमध्ये आहे आणि मुंबईमध्ये कॅपॅसिटी आहे, स्पेअर कॅपॅसिटी. तरी पण जोपर्यंत पर्यायी व्यवस्था होत नाही तोपर्यंत आम्ही सहानुभूतीचं धोरण घेण्याचं मान्य केलेलं आहे. आपण त्यावेळेला आलेला नव्हता, त्याच्यामुळे आपण. योगेश सागरजी. महोदय, मुंबई महानगरपालिका अधिनियम 1888चा कलम 61 प्रमाणे स्थानीय स्वराज्य संस्था म्हणून महापालिकेची ही ऑब्लिगेटरी ड्युटी आहे की त्यांनी प्राथमिक शिक्षण हे कंपल्सरी दिलं पाहिजे आणि सरकारचा हा राईट टू एज्युकेशनचा ऍक्ट सुद्धा आहे. अध्यक्ष महोदय, आपण चर्चा करतो अनधिकृत शाळेच्या संदर्भामध्ये, शाळेच्या संचालक, जागा, कागदची पूर्तता, आपण हे कधी विचार करत नाही की ज्यांच्या डोक्यावर ही शिक्षणाची जबाबदारी आहे त्याची काय जबाबदारी आहे. माझी मागणी आहे मंत्री महोदय, आपण राज्य सरकारच्या अधिकाराखाली मुंबई महानगरपालिकेला असा आदेश देणार का की ज्या शाळेमध्ये, ज्या विस्तारामध्ये अशा अनधिकृत शाळा असतील तिकडच्या महापालिकेच्या शाळेच्या इमारतीमध्ये 2 शिफ्ट मध्ये शाळा चालवा. काय अडचण आहे त्यांना? 2 शिफ्ट मध्ये शाळा चालवा. तुम्ही प्रश्न, आपण खूप वेळ या प्रश्नावरती 20-22 मिनिटं बोलतोय. आपण स्पेसिफिक प्रश्न माझी शाळा नाहीये, मी लोकांसाठी सांगतोय. मी अध्यक्ष महोदय, आपण मी कधीपासून हात वरती करून बसलो होतो. स्पेसिफिक प्रश्न, माझा स्पेसिफिक प्रश्न आहे. 2 शिफ्ट. अध्यक्ष महोदय, तुम्ही आम्हाला थांबवता. 2 शिफ्ट मध्ये शाळा चालवा, हे महापालिकेचा ऑब्लिगेटरी ड्युटी आहे. तुम्ही मुंबई महापालिकेच्या कमिशनरला का जबाबदार धरत नाही? 2 शिफ्ट मध्ये शाळा चालवणार का? 2 शिफ्ट मध्ये शाळा चालवा. एक दुसरा प्रश्न, ज्यांचे कागदची पूर्तता झाली आहे पण जागेची कमतरता असेल, तुम्ही जेव्हा निर्णय करत असाल तेव्हा करा, त्यांना तुमची शाळा 2nd शिफ्ट मध्ये चालवायला भाड्याने देणार का?
अध्यक्ष महोदय, मी मगाशीच सांगितले की मुंबईच्या सगळ्या आमदार महोदयांना घेऊन मी मीटिंग घेईन आणि हे सगळे जे प्रश्न आहेत त्याचे निर्णय या अधिवेशन काळातच राणेसाहेब अधिवेशन काळातच सांगितलं. ह्या ठीक आहे. अधिवेशन शेखर निकमजी, चला लवकर. अध्यक्ष महोदय, ज्या शाळा 20% 40% प्रश्न फक्त प्रश्न. हो, ज्या शाळा 20% 40% अनुदानित झाल्यात, परंतु एखादा मुलगा नाही म्हणून त्या शाळा स्वयं शिक्षितकडे आपण वर्ग करणार आहात का, असं काय शासनाचं ठरलंय का? आणि त्यामध्ये 15-15 वर्ष स्टाफ आज अप्रूव्ड स्टाफ आहे आणि एखाद्या मुलामुळे 19 मुलांवर अन्याय होऊ नये त्याबाबतचं स्पष्ट धोरण शासनाचं काय? अध्यक्ष महोदय, हा या प्रश्नाशी संबंधित विषय नाही, परंतु मी त्यांना भेटीची वेळ देतो. आम्ही सगळ्यांच्या बाबतीत सहानुभूतीचं धोरण ठेवतो, परंतु किमान संख्या तर मेंटेन केली पाहिजे आणि त्यांना आपण प्रोटेक्ट केलेलं आहे. त्याच्यामुळे 20% जर सरप्लस झाला तर त्याला 20%मध्ये 40% सरप्लस झाला, 40%च्या शाळेमध्ये कुठल्याही ह्याला शिक्षकांना अडचण येणार नाही अशा तऱ्हेचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 5. प्रश्न क्रमांक 6. कोणाचा प्रश्न आहे का? प्रश्न क्रमांक 6 बोला. यामिनीताई बोला. अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 65,772 उत्तरामध्ये असं म्हटलेलं आहे, छापल्याप्रमाणे उत्तरामध्ये असं म्हटलेलं आहे की हे खरे नाही 2 क्रमांकच्या प्रश्नाच्या उत्तराला. पण वृत्तपत्रामधनं मोठ्या प्रमाणावर अशा बातम्या येत आहेत की लाखो विद्यार्थ्यांचं आधार कार्ड हे संलग्न जी वेळ आपण दिली होती त्या वेळेच्या पूर्वी झालेलं नाहीये. तर या संदर्भातली वस्तुस्थिती काय आहे आणि याच्या आधी आधार संलग्न करण्याच्या आधी आधार संलग्न न होण्याचं कारण बोगस विद्यार्थी संच मान्यता दाखवून घेतल्या होत्या का, या संदर्भातली शासनाकडे काय नक्की माहिती आहे आणि या संदर्भात शासन काय कारवाई करणार आहे याची कृपा, असे माझे 2 प्रश्न आहेत. आधार कार्ड आपल्याला खात्री करायलाच लागते, नाहीतर मग आपण ज्या संच मान्यता देतो त्याच्यामधून अधिकचे शिक्षक जाऊ शकतात आणि शासनावर विनाकारण बोजा येऊ शकतो. आणि त्याच्यामुळे आधार कार्ड 100% व्हेरिफिकेशन होणार आहे, त्याच्यापैकी 92% व्हेरिफिकेशन झाले. पण तसं असलं तरी कुठेही संच मान्यता थांबवलेल्या नाहीत, सर्व संच मान्यता दिलेल्या आहेत. आणि ज्या ठिकाणी आधार कार्डमध्ये काही टेक्निकल प्रॉब्लेम आढळून आलेले असले तर तिथं व्यक्तिगत गट शिक्षणाधिकाऱ्यांना पाठवलं जातं आणि अशा जवळजवळ 58,000 विद्यार्थ्यांना सुद्धा त्यांचं आधार व्हेरिफिकेशन होत नसताना सुद्धा आम्ही त्यांचं नाव इन्क्लूड केलेली आहेत आणि ही प्रक्रिया चालू आहे आणि त्याच्यामुळे ही प्रक्रिया 100% पूर्ण केली जाईल आणि त्याच्यामुळे संच मान्यतेवर कुठलाही परिणाम होणार नाही. नाही, आता कसं आहे, जवळजवळ 92.24% आता झालेली आहे आणि त्याच्यामुळे लवकरात लवकर ही पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रत्येकाची पथकं सुद्धा दिलेली आहेत आणि त्याच्यामुळे लवकरात लवकर पूर्ण होईल. तर महोदय, प्रश्न क्रमांक 2 ला उत्तर मिळालेलं आहे हे खरं नाहीये. माझ्याकडे कटिंग्स आहे साहेब आणि या कटिंग्सवर जर खरं नसेल तर मला असं वाटतं की या अशा प्रकारच्या बातम्या ज्या येतात त्याला आळा घालण्यासाठी आपण त्याच्यावर काय कारवाई करणार का, हा माझा प्रश्न आहे. आपण ज्याला खरं नाही असं लिहितो त्याच्यामध्ये ते ज्या फिगर्स लिहिलेल्या असतात त्या आम्ही उत्तराच्या वेळेला खऱ्या फिगर्स देत असतो. त्यामुळे त्या फिगर्स जर आम्ही होय असं उत्तर दिलं तर मग त्या फिगर्स आम्ही मान्य केल्या असं होतं आणि त्याच्यामुळे खऱ्या फिगर्स आम्ही दिलेल्या आहेत आमच्या उत्तरामध्ये. आणि आता सुद्धा मी देतो, आपल्याला कुठलीही फिगर पाहिजे असेल तर ते सगळ्या फिगर्स आहेत माझ्याकडे. मी आता सुद्धा सांगितलं की 17,99,000 जे राहिलेले आहेत त्याच्यापैकी 3,08,000 विद्यार्थी असे आहेत की ज्यांनी आधार कार्डच घेतलेले नाहीत आणि त्याच्यापैकी 1,34,369 हे सेल्फ फायनान्स शाळेतले आहेत. त्यामुळे आम्ही त्यांना आता कळवलेलं आहे की त्यांना सुद्धा आधार लिंकिंग कंपल्सरी आहे, त्यांनी ते करून घ्यावं आणि आम्ही आमच्या पातळीवर जास्तीत जास्त प्रयत्न करतोय की लवकरात लवकर सगळी प्रक्रिया पूर्ण व्हावी. आणि आधार कार्ड नसल्यामुळे आम्ही कोणालाही वंचित केलेलं नाही विद्यार्थ्यांना कुठल्याही सवलत. राम सातपुते. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, अनुदानित शाळेचा विषय निघलाय
या विषयामध्ये बोलत असताना अध्यक्ष महोदय, प्रामुख्यानं महाराष्ट्रातील अनुदानित शाळा त्या ठिकाणी जिल्हा परिषदेचा असणारा प्राथमिक शिक्षण विभागाचा शिक्षणाधिकारी, त्या ठिकाणी माध्यमिक शिक्षण विभागाचा शिक्षणाधिकारी आणि डेप्युटी डायरेक्टर, त्या ठिकाणी प्रत्येक विभागाला जे कोणी असतात शिक्षण विभागाचे, हे महाराष्ट्राच्या शिक्षण व्यवस्थेला काळीमा फासायचं काम करतात अध्यक्ष महोदय. एखाद्याला जर त्या ठिकाणी अनुकंपावर जर नोकरी लागत असेल तर त्या ठिकाणी शालार्थ आयडी आणि एकंदरीतच पद मान्यतेसाठी थ्रूआउट म्हणजे गट शिक्षण अधिकाऱ्यापासून ते त्या ठिकाणी जिल्हा परिषदेचा शिक्षणाधिकारी आणि डेप्युटी डायरेक्टर अशा पद्धतीने थ्रूआउट त्या ठिकाणी रेट कार्ड ठरवलेत अध्यक्ष महोदय. त्या ठिकाणी जर पदमान्यतेसाठी जिल्हा परिषदेचा शिक्षणाधिकारीचा रेट 8-8 लाख रुपये सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये अध्यक्ष महोदय. तसंच त्या ठिकाणी आपण डेप्युटी डायरेक्टर जर पाहिलं तर त्या ठिकाणी थ्रूआउट मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार चालू आहे. मंत्री महोदयांना माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की त्या ठिकाणी पुणे विभागाचे असणारे डेप्युटी डायरेक्टर उकिरडे आणि त्या ठिकाणी त्यांचा सोलापूर जिल्हा परिषदेचे तत्कालीन शिक्षणाधिकारी बाबर अशा सगळ्या ज्यांनी ही पदमान्यता दिली आहे, शालार्थ आयडी दिलेत, याचं एक आपण त्या ठिकाणी चौकशी समितीच्या माध्यमातून येत्या काळामध्ये चौकशी करणार का? आपल्याकडे जर कुठल्याही स्पेसिफिक कंप्लेंट प्राप्त झाल्या तर आम्ही अवश्य चौकशी करू. आपण तशा स्वरूपाची कंप्लेंट द्यावी. आपण ऐकून घ्या. आपण ज्यांची नावं घेतलेली आहेत त्यांच्या संदर्भातल्या आपण तक्रारी कराव्या. 100% चौकशी लावली जाईल. माझ्याकडे पत्र दाखल करावं, मी चौकशी लावतो. अध्यक्ष महोदय, मी या ठिकाणी त्या जिल्ह्यातला आमदार आहे, माझ्याकडे लोकांच्या तक्रारी आल्यात. मी स्पेसिफिक आपल्याला विधानसभेच्या समोर तक्रार करतोय की पुणे विभागामध्ये अशा पद्धतीने जो भ्रष्टाचार झालाय तिथल्या असणाऱ्या उपसंचालकाची आपण समितीच्या माध्यमातून चौकशी करणार का? होय अध्यक्ष महाराज. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 7 दीपक चव्हाणजी बोला. अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 65,521. अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, यामध्ये पहिला प्रश्न जो विचारला आहे, राज्यातील जिल्हा परिषद तसेच अनुदानित शाळांमधील 8वी पर्यंतचे 88 लाखाहून अधिक विद्यार्थी शालेय पोषण आहारापासून वंचित असल्याचे निदर्शन आले, हे खरे आहे काय? त्यामध्ये उत्तर सांगितले अंशतः खरे आहे. आणि दुसऱ्यामध्ये असा प्रश्न विचारला की राज्यामध्ये विशेषतः पुणे, कोल्हापूर, अमरावती या जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी अनियमित व निकृष्ट दर्जाचा धान्य पुरवठा होत आहे, हे खरे आहे काय? त्यामध्ये मंत्री महोदय उत्तर सांगितले हे खरे नाही. नेमकं यामध्ये स्पष्टीकरण यामध्ये मंत्री महोदय द्यावं की याचा अर्थ 88 लाखाहून अधिक विद्यार्थी शालेय पोषण आहारापासून वंचित आहे, याचा अर्थ त्या शाळेमध्ये पुरवठा होत नाही काय? शासनाकडून पुरवठा झाला परंतु मध्येच त्यामध्ये कोणत्या अडचणी आल्या? आणि दुसरी गोष्ट, ज्या ठिकाणी अनियमित व निकृष्ट दर्जाचा धान्य पुरवठा होत आहे हे खरं आहे, हे यामध्ये या संदर्भात आपण कोणती कारवाई केली? अध्यक्ष महोदय, या ठिकाणी होय असं जे उत्तर दिलेलं आहे याच्यामध्ये असं आहे की ज्या ठिकाणी आपण तेलाचा पुरवठा करतो त्याच्या संदर्भातले रेट जास्त आलेले होते आणि त्याच्यामुळे त्याच्या नेगोसिएशन्स करून जे आपण तेल कमी करून घेतलं त्याच्यामुळे जवळजवळ 54 कोटी रुपये हे शासनाचे वाचलेले आहेत. ज्या ठिकाणी थोडासा उशीर जर झाला तर आपण त्या ठिकाणी डीबीटीद्वारे त्या मुलांच्या अकाउंटला पैसे जमा करतो. अशी रक्कम जिथं 1 दिवस 2 दिवस किंवा 14 दिवस असं झालेलं आहे. पूर्वीच्या काळामध्ये पूर्वीच्याच कॉन्ट्रॅक्टरना मुदतवाढ दिली जायची, आता ही सगळी पद्धत बंद केलेली आहे. किंवा अनेक वेळेला कोर्ट केसेस व्हायच्या, त्याच्यामुळे बराच काळ डिले व्हायचा. त्याच्यामुळे आता 2 वर्षाचं टेंडर काढण्यात येतं आणि 6 महिने अगोदर ही प्रक्रिया पूर्ण करण्यात येईल. त्याच्यामुळे याच्या पुढे कधीही अशी परिस्थिती उद्भवणार नाही. प्रश्न क्रमांक 8 746. अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, राज्यामध्ये वयवर्ष 3 ते 18 या वयोगटातील शाळाबाह्य व स्थलांतरित मुलांना मूळ प्रवाहात आणलं पाहिजे या हेतूने आपण मिशन झिरो ड्रॉपआउट हे मिशन करतो अध्यक्ष महोदय. तरी अध्यक्ष महोदय, खरं तर हे आपल्याला वेदनादायी आहे, दुःखदायक आहे की राज्यामध्ये 4,650 मुलं उत्तरामध्ये दिलंय आणि 4,675 मुली, अशा 9,305 बालके हे शाळाबाह्य आढळून आलेले आहेत. अध्यक्ष महोदय, राज्यामध्ये जवळजवळ 9,000 मुलं मुली
ही शाळाबाह्य आहेत त्यांना मूळ प्रवाहामध्ये आणण्यासाठी मंत्री महोदय असं म्हणतात की शिक्षण आरटी, समग्र शिक्षण, बेटी बचाव बेटी पढाव आणि मध्यान्ह भोजन या विविध योजना राबवतात. अध्यक्ष महोदय, माझा स्पेसिफिक सवाल आहे, प्रश्न आहे की आरटी अंतर्गत ज्या शाळा आहेत तिथे आपण जर ह्या बाहेरच्या शाळाबाह्य मुलांना त्या ठिकाणी आणलं तर ते त्या शाळेचा भाग पूर्णपणे बनण्यामध्ये त्यांच्या अडचणी ह्या त्यांच्या राहत्या घरापासून, संस्कारापासून, अन्य असलेल्या त्यांच्या आर्थिक अडचणींपासून सगळा असतो. एक, ती शाळा सुद्धा अशा मुलांना घ्यायला तयार होत नाही. याचं कारण त्यांच्या शाळेच्या रेप्युटेशनच्या आधारावर अन्य विद्यार्थ्यांना काय होईल, त्यामुळे त्या पद्धतीने व्यावहारिकरित्या शाळा सुद्धा असा विचार करते की या मुलांना तुम्ही वेगळ्या ठिकाणी शिकवा, कायद्याने त्यांना बंधनकारक असल्यामुळे घ्यावा लागता भाग वेगळा आहे. आणि म्हणून मधला मार्ग काही सरकार काढणार आहे का की त्या मुलांना सुद्धा उत्तम शाळा सरकारी मिळाव्यात आणि खाजगी शाळांचा जो कधी कधी विरोध असतो या आरटी अंतर्गत मुलांना घ्यायला, त्यातनं काही मधला मार्ग काढणार का, प्रश्न क्रमांक 1. आणि दुसरा, ठाण्याला एक अतिशय उत्तम प्रयोग चालू आहे, तो मला वाटतं माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या आशीर्वादानेच चालू असेल, महापालिकेचा आशीर्वाद आहे की तिकडे त्यांनी सिग्नलची शाळा केलेली आहे. एका मोठ्या हायवेला क्रिस क्रॉस रोडच्या जवळ जी मुलं रस्त्यावर असतात त्यांच्यासाठी सिग्नलची शाळा केली. तिथल्याच मुलांना तिथे शिकवलं जातं, ॲफिलिएशन महानगरपालिकेचं असतं, ते परीक्षा देतात. अशा आवश्यक ठिकाणी सिग्नल शाळा सुद्धा राज्य सरकार सुरू करणार का, असे 2 माझे स्पेसिफिक प्रश्न आहेत. अध्यक्ष महोदय, 2 जे प्रश्न मांडलेले आहेत या ठिकाणी, हा शालाबाह्य जी मुलं होती या शालाबाह्य मुलांपैकी आपण म्हटलेली वस्तुस्थिती आहे की ही 9,305 होती, परंतु 9,004 ना ऑलरेडी आपण शाळेमध्ये आणण्यामध्ये आपल्याला यश मिळालेलं आहे. काही जे अडचणी आहेत त्याच्यामध्ये काही मुलं विकलांग आहेत, काही ठिकाणी 3 ते 6 एज ग्रुपमधली आहेत, ज्या ठिकाणी काही ठिकाणी जागेच्या अडचणीमुळे अंगणवाड्या होऊ शकलेल्या नव्हत्या, अशा तऱ्हेच्या काही अडचणी आहेत. तर आपण जो दुसरा मुद्दा केला तो सांगितलेला आहे तो सिग्नल स्कूल्सचा. निश्चितपणे ह्याच्यावर शासन विचार करेल, महापालिकेच्या सोबत मीटिंग घेऊन आपण त्या दूर करण्याची व्यवस्था करू. आणि आमची एक दुसरी स्कीम असते महाराष्ट्र मुक्त विद्यालयाची, ज्याच्यामध्ये आपण 5वी आणि 8वीच्या परीक्षा घेतो. याच्यामध्ये सुद्धा आता एक 35 आणि 53 मुलं काम हे करतायत, त्याची सुद्धा परीक्षा देत आहेत. आणि त्याच्यामुळे आरटीए अंतर्गतचा जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये आपण जे म्हटलेलं आहे की आपण दर्जेदार शाळा करून त्या ठिकाणी घेता येतील का, तर तो सुद्धा आपण निश्चितपणे प्रयत्न करू. आणि आम्ही आरटीए ॲक्ट आता बदलून थोडंसं त्याच्यामध्ये सुधारणा करण्याच्या संदर्भात सुद्धा राज्याचा आहे, त्याच्यामध्ये कर्नाटकच्या धर्तीवर वगैरे करता येईल का त्याचा आपण विचार करून आपण आता नवीन मॉडेल स्कूल करतोय, तर तिथं त्यांना संधी देता येईल. बोला महोदय. अध्यक्ष महोदय, उत्तरामध्ये म्हटले 5 जुलै 2022 ते 20 जुलै 2022 या कालावधीमध्ये मिशन झिरो ड्रॉपआउट ही योजना राबवली गेली आणि त्याच्या अंतर्गतले आकडे दिलेले आहेत. आपण 23 जुलैमध्ये आहोत, तर हे मिशन झिरो ड्रॉपआउट यावर्षी पण आपण राबवतोय का, आणि आपल्याकडे कॉन्स्टंट बेसिसवर किती मुलं शाळाबाह्य आहेत याची काही माहिती मिळण्याची सरकारकडे व्यवस्था आहे का, आणि ती व्यवस्था असेल तर त्या मुलांना परत शाळेत पाठवणं याच्याकरता याही वर्षी असं काही अभियान आपण चालवतोय का, असे माझे 2 स्पेसिफिक प्रश्न आहेत. चला प्रश्न बोला. मंत्री महोदय बोला. हे अभियान दरवर्षी चालवण्यात येतं आणि शालाबाह्य मुलांना शाळेत आणण्याचा प्रयत्न केला जातो. अधिकच्या काही सूचना असल्या तरी त्या स्वीकारून त्याप्रमाणे अधिक कारवाई केली जाईल. सन्माननीय मंत्री महोदयांना माझा एक प्रश्न असा आहे की या शाळाबाह्य मुलांना शाळेमध्ये येण्याचं आकर्षण असतं ते म्हणजे एक तर गणवेश आणि दुसरं म्हणजे मध्यान्ह भोजन. अध्यक्ष महोदय, मध्यान्ह भोजनाची स्थिती अशी आहे की दुपारची दिली जाणारी खिचडी दगडाने फोडावी लागते आणि दुपारच्या देणाऱ्या त्या खिचडीमध्ये अळ्या मिळतात
अध्यक्ष महोदय, माझी विनंती सरकारला म्हणजे माननीय मंत्री महोदयांना आहे की एक कोणती तरी अशी योजना आपण आणली पाहिजे प्रभावीपणाने की जिथे जिथे या बचत गटांच्या माध्यमातून अन्नधान्य दिलं जातं, जेवण दिलं जातं, मध्यान्ह भोजन दिलं जातं, त्याची कुठेतरी अशी यंत्रणा पाहिजे, त्याच्यावर कुठे ना कुठे कोणी ना कोणीतरी त्याच्यावर नियंत्रण आणलं पाहिजे, अन्यथा ते मध्यान्ह भोजन देण्याची व्यवस्था आपण बंद केली पाहिजे. नंबर 2, वाडा, जव्हार, मोखाडा, विक्रमगड, पालघर, डहाणू अनेक शाळांमध्ये अध्यक्ष महोदय छतगळती आहे. विद्यार्थी त्या शाळांमध्ये बसायला तयार होत नाही अशी स्थिती आहे. कारण का जवळजवळ रायगडमध्ये जिल्हा परिषदेच्या 2,500 शाळा आहेत. 1ली ते 8वी पर्यंत 2.25 लाख विद्यार्थी तिथे शिकतायत. 500हून जास्त शाळा जिल्ह्यातील घटलेल्या पटसंख्येमुळे बंद आहेत. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय याचं उत्तर देतील का? सभापती, अध्यक्ष महोदय, हे शाळांची संख्या खूप मोठी असल्यामुळे इन्फ्रास्ट्रक्चर हे जिल्हा परिषदेमार्फत याचं मेंटेनन्स केलं जातं. परंतु हे इन्फ्रास्ट्रक्चर कशा रीतीने चांगलं असावं याच्यासाठी लवकरच आम्ही एक स्कीम आणण्याचं आमचं हे चालू आहे. मध्यान्ह भोजनाच्या संदर्भात महाराष्ट्रातले जे एक्सपर्ट्स आहेत त्यांची एक कमिटी नेमलेली आहे. कारण मुलांना नुसतं भोजन देऊन उपयोग नाही, ते रुचकर सुद्धा असलं पाहिजे. ह्याच्यासाठी अनेक बदल आम्ही करतोय आणि तुम्हाला हे बदल येत्या 1-2 महिन्यामध्ये प्रश्न उत्तराचा तास संपला. झालेलं दिसेल. अनुक्रमांक 2 वरील विधानसभा सदस्य अनुपस्थिती विषयाचा प्रस्ताव संसदीय कार्यमंत्री सभागृहात आल्यावर मांडण्यात येईल. स्थगन प्रस्तावाच्या सूचना. आज प्राप्त झालेल्या सर्व स्थगन प्रस्तावांच्या सूचना मी दालनात अनुमती नाकारलेली आहे. लक्षवेधी सूचना क्रमांक 1. एक मिनिट, ते राजपूत साहेबांना मांडू दे थोडक्यात. एक मिनिट, राजपूत साहेबांना मांडू दे थोडक्यात. धन्यवाद महाराज. अध्यक्ष महाराज, आमच्या औरंगाबाद जिल्हा संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आदर्श नागरी पतसंस्था याचा 200 कोटीचा घोटाळा उघडकीस आलेला आहे. आळंद गावामध्ये जुलै महिन्यापासून शाखा बंद आहे आणि खास करून आमच्या पिशोर कन्नड मतदारसंघामध्ये पिशोर गावामध्ये 50 ते 60 कोटी रुपये ठेवी ठेवलेले आहे. आणि काही गोरगरीब लोकांनी मुलीच्या लग्नाकरता पैसे ठेवले होते आणि ते पूर्णच्या पूर्ण त्यांना पैसे मिळत नसल्यामुळं आज आत्महत्या करायची वेळ आलेली आहे पूर्ण आमच्या मतदारसंघामध्ये सुद्धा. तर याची तातडीने शासनाने दखल घेऊन संचालक असो, अध्यक्ष असो, उपाध्यक्ष असो, त्यांनी, अध्यक्ष महोदय तुम्ही पण, अजितदादा तुम्हाला पण विनंती करतो, फार मोठा घोटाळा झालेला आहे पिशोर गावामध्ये आणि 50 ते 60 कोटी रुपये आमच्या कन्नड एकाच गावामधून लोकांनी ठेवी ठेवलेल्या आहे. कोणी लग्नाकरता ठेवलेला आहे मुलीच्या, कोणी कशाकरता ठेवलेला आहे, त्यांना तो पैसा मिळत नाही. तर फार मोठं प्रचंड याच्यामध्ये फार मोठं अस्वस्थ झालेले लोक, त्याची शासनाने दखल घेऊन या ठेवीदारांना पैसे परत मिळावे याच्याशी मी विनंती करतो आपल्याला. ठीक आहे. निर्णय बुधवार दिनांक 19 जुलै 2023 रोजी प्रश्न उत्तराचा तास संपल्यानंतर सन्मान्य सदस्य श्री भास्कर जाधव यांनी अध्यक्ष माझ्या लक्षवेधी सूचना चर्चेला घेत नाहीत, तसेच मी सभागृहात हात वर केल्यानंतरही बोलण्याची संधी देखील देत नाहीत, त्यामुळे मी निषेध करतो असा उल्लेख करून सभागृहात आक्षेप नोंदवलेला. त्या अनुषंगाने मी श्री भास्कर जाधव यांना गत अर्थसंकल्पीय अधिवेशनात लक्षवेधी सूचना, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन, हरकतीचा मुद्दा इत्यादी माध्यमातून किती वेळा सभागृहात बोलण्याची संधी मिळाली या बाबतची माहिती मी सभागृहात देतो असे सांगितले. त्या अनुषंगाने सभागृहाच्या निदर्शनास आणू इच्छितो की श्री भास्कर जाधव यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशन दिनांक 27 फेब्रुवारी 2023 ते 25 मार्च 2023 या कालावधीत एकूण 27 दिवसापैकी 13 दिवस उपस्थित होते. खालील प्रमाणे विविध आयुधांच्या माध्यमातून चर्चेत भाग घेतल्याचे दिसून येते. राज्यपालांचे अभिभाषण दिनांक 2 मार्च 2023 दुपारी 15:14 एकूण 24 मिनिटे. पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन दिनांक 2 मार्च 2023 11:11 एकूण 1 मिनिट. पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन दिनांक 2 मार्च 2023 दुपारी 1:11 एकूण अर्धा मिनिट. मान्य अध्यक्षांचा प्रस्ताव दिनांक 8 मार्च 2023 सायंकाळी 5:45 एकूण 12 मिनिटे. पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन दिनांक 8 मार्च 2023
सायंकाळी 4:34 एकूण अर्धा मिनिट. विधानसभा व विधान परिषद सभागृहातील लिखित व अलिखित नियमांचे पालन करणे इत्यादी बाबीत कार्यपद्धती विषयक दिनांक 10 मार्च 2023 रोजी मुद्दा उपस्थित केला. दुपारी 12:14 एकूण 1 मिनिट. पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन दिनांक 10 मार्च 2023 दुपारी 12:14 एकूण 1 मिनिट. महाराष्ट्र विधानसभा नियम 293 अन्वय प्रस्ताव दिनांक 10 मार्च 2023 रोजी चर्चा सहभाग सायंकाळी 4:51 एकूण 9 मिनिट. लक्षवेधी सूचना एकूण प्राप्त 11 पैकी स्वीकृत 5. या संदर्भात संसदीय सभ्याचार आणि शिष्टाचार आचारसंहिता या पुस्तकातील पृष्ठ क्रमांक 3 वर पीठासीन अधिकाऱ्यांच्या प्रती आदर आणि शिष्टाचार आचारसंहिता या शीर्षकाखाली पुढील प्रमाणे नमूद करण्यात आले आहे. सभागृहाच्या कार्यवाही दरम्यान सदस्यांनी पीठासीन अधिकाऱ्यांप्रती योग्य आदर दाखविला पाहिजे. निषेध व्यक्त करण्यासाठी कोणत्याही सदस्यांनी पीठासीन अधिकाऱ्याकडे धाव घेऊ नये. सदस्य यांना बोलू न दिल्याच्या विरोधात विशिष्ट पवित्र घेऊन उभे राहू शकत नाहीत. पीठासीन अधिकारी यांनी दिलेल्या निर्णयावर सभागृहात व सभागृहाच्या बाहेर प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे टीका करू नये. अशा परिस्थितीत सन्मान्य सदस्य विशेषतः श्री भास्कर जाधव यांच्यासारख्या ज्येष्ठ सदस्यांनी पीठासीन अधिकाऱ्यावर सभागृहात अशा प्रकारचे आक्षेप नोंदवणे शिष्टाचार व संकेतांच्या धरून नाही. लक्षवेधी. ठीक आहे, आता पुढे जाऊया. चला पुढे जाऊया. लक्षवेधी सूचना क्रमांक 1 लक्षवेधी. ठीक आहे, लक्षवेधीच्या आधी आपण पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन घेऊ. खाली बसा. पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन देतो. खाली बसा. सन्मान्य सदस्य नाना पटोलेजी. अध्यक्ष महाराज, कालची जी घटना रायगड जिल्ह्यातली खालापूर तालुक्यातली झाली अध्यक्ष महाराज, त्याबद्दलच मला वाटलं होतं की सकाळी प्रश्नोत्तराच्या तासाच्या पहिले सरकारच्या वतीनं त्या घटनेची काही माहिती आम्हाला सभागृहात मिळेल असं अपेक्षित होतं. पण अजूनपर्यंत सरकारकडून तिथली स्थिती आता काय आहे, सध्या स्थिती, मी स्वतः तिथं होतो अध्यक्ष महाराज. काल राज्याचे मुख्यमंत्री त्या ठिकाणी होते, मंत्री होते अनेक त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय. पण आता परिस्थिती काय, नेमकं काय स्थिती चाललेली आहे, किती प्रेत त्या ठिकाणी, माणसं किती जिवंत आपण काढले, की काय स्थिती आहे, या स्थितीची त्या ठिकाणी अवगत झालं पाहिजे अध्यक्ष महाराज सभागृहाला. कारण की पूर्ण राज्याला, कारण की कोकण भागामध्ये अध्यक्ष महाराज जो काही मी माहिती गोळा केली तर जवळपास 1000च्या जवळ गावं या पद्धतीच्या धोकादायक पद्धतीत आहेत. लोक अध्यक्ष महाराज, मी काल त्या ठिकाणी गेलो तर साधा रस्ता नाही त्या गावाला, लाईट नाही अध्यक्ष महाराज. मुंबईच्या हाक्यावर असलेल्या गावातली, आदिवासी गावातली ही परिस्थिती असणं हे सुद्धा आपल्यासारख्या महाराष्ट्राच्या प्रगत राज्यासाठी काही भूषणावं नाही अध्यक्ष महाराज. पण मला आज जी काही स्थिती आहे अध्यक्ष महाराज त्याच्याबद्दलची, कारण की त्याच्यावर आपल्याला एक चर्चा केलीच पाहिजे अध्यक्ष महाराज. आणि त्याच्यावर पुढच्या काळात अशा घटना होऊ नये याच्यावरचं काळजी आपल्याला सगळ्यांना घेण्याची गरज आहे अध्यक्ष महाराज. आणि सभागृहाचं सर्वमत घेऊन अध्यक्ष महाराज या पद्धतीची एक चर्चा या ठिकाणी घडावी आणि सरकारकडून त्याला सकारात्मक उत्तर यावं. कारण की काल माननीय मुख्यमंत्र्यांनी 5 लाख रुपये त्या मृतकांच्या कुटुंबाला जाहीर केलं अध्यक्ष महाराज. मी अध्यक्ष महाराज तिथं मी ते काही चित्र पाहिलं अध्यक्ष महाराज, आता काही 5 लाखांना काही होणार नाही, त्याला आपल्याला पैसे वाढवून द्यावं लागेल. एक त्यांच्या पुनर्वसनाचा माननीय मुख्यमंत्र्यांनी उल्लेख केला अध्यक्ष महाराज. पण पुनर्वसन त्यांना तिकडेच झाडीजुडीत करण्यापेक्षा अध्यक्ष महाराज त्यांना प्रमुख आपल्याला प्रवाहात आणता आलं पाहिजे. कारण की त्यांच्या वेदना मी काल ऐकल्या, त्याचं जेव्हा चर्चा होईल त्याच्यावरचं मी भूमिका मांडेल अध्यक्ष महाराज. पण आता काय नेमकी स्थिती आहे त्या स्थितीतली त्या ठिकाणी आणि संपूर्ण आदिवासी अध्यक्ष महाराज ते गावच आपल्या महाराष्ट्राच्या नकाशातून गायब झालं अध्यक्ष महाराज. त्यामुळे एक विदारक चित्र अध्यक्ष महाराज, तिथल्या त्या आदिवासींचं हंबरड म्हणजे रडणं, डोळ्यातलं अश्रू अजूनही थांबलं नाही अध्यक्ष महाराज. वरचा पाऊसही चालू आहे आणि आदिवासींच्या डोळ्यातलं अश्रू थांबायला नाही अध्यक्ष महाराज. अशा या दुर्दैवी घटनेच्या बद्दलचं आणि अशा घटना पुढच्या काळात होऊ नये
या पद्धतीची भूमिका आणि त्या पद्धतीचं शासनाचं निवेदन यावं अशी अपेक्षा अध्यक्ष महाराज माझ्या या निमित्तानं आहे. याच विषयाच्या अनुषंगाने मला हे झाल्यावर देतो तुम्हाला. याच विषयाच्या अनुषंगाने मला काही माहिती सभागृहाला आणि सरकारला अवगत करायची आहे. अध्यक्ष महोदय, काल मराठवाड्यामध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये प्रचंड प्रमाणावर रात्री पाऊस झालेला आहे. माझ्या नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा काल मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झालेली आहे आणि त्यात आमचे आमदार, इथले नवीन आमदार आहेत जितेश अंतापूरकर, यांच्या देगलूर, बिलोली आणि मुखेड तालुक्यामध्ये सुद्धा काल प्रचंड पाऊस रात्री झालेला आहे. गावाच्या गावात पूर्ण पाणी शिरलेलं आहे, शेती उद्ध्वस्त झालेली आहे. इव्हन स्टेट हायवे, नॅशनल हायवे सुद्धा ट्रॅफिक, गावाचा संपर्क तुटलेला आहे आणि मोठ्या प्रमाणावर नुकसान या विशेषतः 3 तालुक्यामध्ये मुखेड, देगलूर आणि बिलोली ही जास्त सर्वत्रच पाऊस झाला आहे. पण प्रामुख्याने या 2-3 मी कलेक्टरशी मगाशी ज्या ठिकाणी चौकशी केली, आमदार सुद्धा त्या ठिकाणी तातडीने जात आहेत. पण मला सरकारला मुद्दाम हे अवगत करायचं आहे की ही पावसाची परिस्थिती अशाच प्रमाणात पुढे वाढत जाणार आहे आणि त्याच्यामध्ये आता जी सरकार मदत करेल ती मिळेलच. म्हणजे NDRF, SDRFच्या नॉर्मप्रमाणे जे पैसे मिळायचे ते मिळतील. परंतु छोटे व्यावसायिक, महत्त्वाचा मुद्दा असा आहे की गावोगावी लहान लहान दुकानदार आहेत, टपरीधारक आहेत, त्यांच्या बाबतीमध्ये कुठेही तरतूद विद्यमान या सगळ्या प्रोसेसमध्ये नाही आहे. मला दोन्ही उपमुख्यमंत्री सभागृहात विनंती करायची आहे. आता पाऊस मराठवाड्यात सुद्धा फार जास्त झाला, विशेष नांदेड जिल्ह्यामध्ये काल मी उल्लेख केला, मुखेड, देगलूर, बिलोली या भागात झाला असताना तिथे छोटे व्यावसायिक जे आहेत, आता गावात पाणी शिरलं आहे, दुकानं सुद्धा सगळं अन्नधान्य आणि जे काही दुकानातला माल सुद्धा भिजलेला आहे. जिल्हाधिकाऱ्यांशी मी संपर्क साधला, त्यांनी सांगितलं छोट्या व्यावसायिकांना कुठेही तरतूद देण्यासंदर्भात काही नाही आहे. त्या बाबतीमध्ये काही निर्णय एक विशेष बाब म्हणून आपल्याला घ्यावा लागेल. आणि घरांची पडझड झाली आहे बऱ्याच ठिकाणी, तर ती पडझड लक्षात घेता आपण फक्त 5,000 रुपये त्यांना देतो घराच्या पडझडी करता. तर तिथे सुद्धा काय रक्कम जादाची दिली तर घरांची झालेली पडझड त्याला पुन्हा घर व्यवस्थित करण्याकरता मदत होईल आणि छोट्या व्यवसायिकांना सुद्धा अध्यक्ष महोदय मदत होईल. आणि म्हणून सभागृहाच्या माध्यमातून सरकारला मुद्दाम या ठिकाणी मला अनिल देशमुख साहेब. अध्यक्ष महोदय, आपण आता लक्षवेधी घेणार आहे, पण परवाच्या दिवशी आपली एक लक्षवेधी आपण घेणार होता, पण उपमुख्यमंत्री वरती गेल्यामुळे ती राहून गेली. ती महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात मुली आणि महिला बेपत्ता होण्याची लक्षवेधी अतिशय महत्वाची आहे. 5,610 मुली आणि महिला बेपत्ता झाल्या आहेत. या संदर्भात माहिती दिली आहे, याची आपल्याला विनंती आहे. माहिती दिली आहे. काल घ्यायला पाहिजे, कालही आली नाही, आज पण आली नाही. त्याविषयी सोमवार संदर्भातलं मी त्या दिवशीच सांगितलं. पण ते सोमवारी माननीय अशोक चव्हाण साहेबांनी जर सांगितलं तसं मूर्तिजापूरला देखील 2 दिवसापूर्वी रात्री 2 वाजता नाल्याला आणि खोराडीला प्रचंड प्रमाणात पाणी आल्यानं खरब डोरे गावात घरात पाणी गेले, घरं पडलेली आहेत. खाण्यापिण्याच्या धान्याच्या, शेतीच्या धान्यासाठी मोठ्या प्रमाणात लोकांचं नुकसान झाले, लोक बेघर झालेले आहेत. आणि मूर्तिजापूर, बार्शी टाकळी, अकोला तालुक्यात शेतीचं प्रचंड नुकसान झालेलं आहे आणि पेरण्याहून 8ही दिवस झालेले नाहीत आणि ढगफुटीमुळे हे नुकसान झालेलं आहे. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांना ताबडतोबीनं पंचनामे करायला सांगणं, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती आहे की ताबडतोब मूर्तिजापूर मतदारसंघात आणि बार्शी टाकळी भागात ताबडतोब पंचनामे करणं आवश्यक आहे. अजूनही त्यांना आवश्यक ती सगळी मदत पोचलेली नाही. आणि दुसरा माझा मुद्दा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे की मुंबई महापालिकेमध्ये आता पालकमंत्र्यांचं कार्यालय उभा करण्यात आलेलं आहे. त्यामुळं श्रीयुत लोढा साहेबांनी महापालिकेत एक दालन घेतलेलं आहे आणि पालकमंत्र्यांनी आता त्या इमारतीमध्ये आपलं कार्यालय उभं केलंय. मी या शहराचा पालकमंत्री होतो. महापालिकेत मंत्र्यांचं कार्यालय उघडणं हे महापालिकेच्या अधिकारात आपण डायरेक्ट हस्तक्षेप करतोय असं होतंय. तरी माननीय महोदय, आपल्या मार्फत माननीय उपमुख्यमंत्री महोदयांची ना विनंती करतो की तिथं बोर्ड लावलाय, सगळं झालंय, पण महानगरपालिकेत पालकमंत्र्यांनी जाऊन बसणं हे महापालिकेच्या अधिकारात ढवळाढवळ होईल. आणि आता महापालिकेत लोकनियुक्त बॉडी नसल्यामुळं जास्त अंतर ठेवलं पाहिजे, आपण जास्त अंतर ठेवलं पाहिजे म्हणूनच. आणि महापालिकेच्या आयुक्तांना दालनात बोलवून त्यांना निर्देश देता येतील, पण महापालिकेत ही चुकीची प्रथा पडेल यासाठी याच्यावर ताबडतोबीनं सरकारने सूचना संबंधित मंत्र्यांना द्याव्यात.
ठीक आहे, अंतापूरकरजी. महोदय, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाच्या बाबीकडं मला सभागृहाचे या ठिकाणी लक्ष वेधू इच्छितो. आत्ताच महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांनी मांडल्याप्रमाणे माझ्या मतदारसंघातील देगलूर आणि बेलोली या दोन्ही तालुक्यातील काल दुपारपासून ढगफुटी सदृश्य अशी अतिवृष्टी या ठिकाणी झालेली आहे. या दोन्ही तालुक्यातील अनेक गावांमध्ये पाणी शिरल्यामुळे गावकऱ्यांना तात्काळ स्थलांतराचा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. शेतकरी शेतातही अडकून पडलेले आहेत. अनेक गावांचा संपर्क त्या ठिकाणी तुटलेला आहे. रस्ते नाल्यांचे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान या ठिकाणी झालेले आहे. अनेक रस्ते देखील खरडून गेलेले आहेत. शेताच्या जमिनी देखील त्या ठिकाणी खरडून गेलेल्या आहेत. विद्युत पोल देखील तुटलेले आहेत. विद्युत पुरवठा खंडित झालेला आहे. त्यामुळे मदत कार्यास त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी अडथळा निर्माण होतोय. अध्यक्ष महोदय, पुराच्या पाण्याने जनावरे सुद्धा त्या ठिकाणी वाहून मृत्युमुखी पडलेले आहेत. दोन्ही तालुक्यात युद्ध स्तरावरती एनडीआरएफ व एसडीआरएफच्या अतिरिक्त तुकड्या तैनात करून लोकांना सुरक्षित स्थळी त्या ठिकाणी हलवण्यात यावे अशी विनंती मी आपल्याला करतो. कालपासून सुरू झालेल्या अतिवृष्टीमुळे खरीप हंगामातील संपूर्ण पिके हे नष्ट झालेली असून दोन्ही तालुक्यातील पावसाचा ओघ कमी झाल्यावर झालेल्या नुकसानाचे तात्काळ त्या ठिकाणी पंचनामे करून शासनाने नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मी या ठिकाणी अध्यक्ष महोदय मी मागणी करतो. धन्यवाद. बळवंत वानखेडेजी. महोदय, मी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून माझ्या मतदारसंघात अंजनगाव सुरजी येथे चिंचोली शिंगणे या शिवारात गेल्या 18 जूनला बिबट आणि 2 त्यांचे बछडे हे मुक्त वावर करत आहेत आणि त्यांनी 2 जणांवर हल्ला केला. तर आजपर्यंत ते पकडलं गेलं नाही. आजही कालही पुन्हा ते दिसलं. म्हणजे आणि मी अधिकाऱ्यांसोबत बोलतो त्यावेळेला अधिकारी सांगतात की बछडे असल्यामुळे आम्हाला रेस्क्यू ऑपरेशन करता येत नाही. माझं म्हणणं असं आहे की जर आमचे बछडे त्याच्यात जर मृत्युमुखी पावले तर, म्हणून मी या निमित्तानं विनंती करेल की ती मादी जी बिबट आहे ते बिबट आणि ते बछडे लवकरात लवकर तिथं पकडावे. कारण रोहित पवार आहे की कालचा मोर्चा झाल्यानंतर आम्हाला अनेक फोन त्या ठिकाणी आले. फक्त हा विषय कोर्टात जर असेल जो आहे तर या बाबतीत सध्या स्थिती काय आहे जेणेकरून आम्ही सुद्धा आमच्या मतदारसंघामध्ये असणाऱ्या लोकांना सांगू शकतो अशी विनंती सरकारला या ठिकाणी करतो. या ठिकाणी माझ्या विभागामध्ये नागेश्वर सोसायटी, शिंदे मैदान, हनुमान नगर या विभागामध्ये रविवारी 16 तारखेला आधारभिंत कोसळली आणि कमीत कमी 15 घरं त्या ठिकाणी धोकादायक अवस्थेमध्ये आहेत. आजही त्या ठिकाणी निधीची उपलब्धता नाही आहे. सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री या ठिकाणी आहेत. माझे पालकमंत्री लोढासाहेब आहेत. मी सातत्याने विनंती केली आहे की काल ईश्वरवाडी सारखा प्रकार भांडूपमध्ये पण होऊ शकतो. कारण गेल्या वर्षी आधारभिंत कोसळून सूर्यनगरला 6 माणसं मेली. प्रतापनगर, हनुमाननगरला एक 10वीचा मुलगा त्या ठिकाणी मृत्युमुखी पडला. मी वारंवार मागणी करतोय सगळ्यात जास्त आधारभिंती या भांडूपमध्ये आहेत. आपण पाहिजे तर डिझास्टर मॅनेजमेंट तर्फे महानगरपालिकेकडे चौकशी करू शकता. मी सातत्याने रविवारपासून ती कुटुंब बाहेर आहेत, शाळेमध्ये ठेवलेलं आहे. कोणतीही उपाययोजनासाठी निधी उपलब्धता नाही आहे. त्या ठिकाणी आधारभिंत तातडीने बांधणं गरजेचं आहे, नाही तर आणखी डोंगर कोसळण्याची त्या ठिकाणी दाट शक्यता आहे. कृपया मला विनंती करतो की आपण जास्तीत जास्त या ठिकाणी आदेश देऊन तातडीने काम सुरू करण्यात यावं अशा प्रकारची विनंती करतो. व आधार भिंतींसाठी उपलब्धता, निधींची उपलब्धता माझ्या विभागामध्ये भांडूप पश्चिम मतदारमध्ये जास्तीत जास्त करण्यात यावी जेणेकरून कोणी मृत्युमुखी पडणार नाहीत आणि जीवित आणि वित्तहानी होणार नाही याची काळजी घ्यावी. महोदय, अहमदनगर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 2017 साली अक्षरशः कायदे सगळे नियम धाब्यावरती बसून मोकळ्या खुल्या ओपन स्पेसमध्ये बांधकाम कृषी उत्पन्न बाजार समितीने केलं होतं. त्याला महापालिकेने हरकत घेतल्यानंतर नगर विकास तत्कालीन राज्यमंत्र्यांनी देखील त्याला ते पाडा म्हणूनच सांगितलं. कृषी उत्पन्न समिती कोर्टामध्ये, हायकोर्टामध्ये गेली. आत्ता काही दिवसापूर्वी हायकोर्टाने देखील त्यांच्या विरोधात ते बांधकाम पाडा म्हणून निर्णय दिलेला आहे. पण महानगरपालिका आयुक्त मात्र कुठलीही अजून ऍक्शन घेत नाहीत. सर्वसामान्य लोकांची घरं पाडायला ते खूप तत्परता दाखवतात. पण मात्र इथे मात्र सर्व नियम धाब्यावर बसून असं अनधिकृत बांधकाम होत असेल त्यावर सरकारने दखल घेऊन तात्काळ निर्देश देण्यात यावे. राजेश पवारजी. अध्यक्ष महोदय, माझ्या नायगाव मतदारसंघामध्ये कालपासून उमरी आणि धर्माबाद या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी होत असून त्यासाठी शासनाने त्वरित पंचनामे करण्याची आदेश द्यावीची विनंती करतो. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, बऱ्याचदा वेळेवर पंचनामे न झाल्यामुळे
जेव्हा अधिकारी त्या ठिकाणी पंचनामा करायला जातात उशिरा, त्यावेळेस प्रत्यक्ष झालेल्या नुकसानाचा त्यांना अंदाज येत नाही. त्यामुळे या बाबतीमध्ये कृषी खात्याच्या अधिकाऱ्यांना त्यांनी पंचनामा करण्यासाठी सोबत घेऊन जा, हा एक विषय आहे. दुसरा विषय अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आज शासनाकडून ज्या अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची जी मदत दिली जाते ती बऱ्यापैकी नाममात्र असून त्यामध्ये शासनाने त्या रकमेत वाढ करावी, घर पडलं असेल किंवा शेतीचं, तो एक या ठिकाणी विचार करावा. आणि शेवटचा अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील मंगनाळी आणि बन्नाळी या ठिकाणचा पुनर्वसनाचा प्रस्ताव या ठिकाणी फेब्रुवारीपासून शासनामध्ये प्रलंबित आहे, त्यासाठी सुद्धा निधी मंजूर करावा अशी मी विनंती करतो. नमिता मुंदळाजी. महोदय, अध्यक्ष महोदय, गेल्या दिवसापासून मी न्यूजपेपरमध्ये बघत आहे की काही जिल्ह्यांचं विभाजन करून जिल्हा निर्मितीचं काम चालू आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघ अंबाजोगाई जिल्हा आहे, त्याची मागणी खूप वर्षांपासून, अनेक वर्षांपासून त्याची मागणी चालू आहे. अध्यक्ष महोदय, जर आपल्या या बीड जिल्ह्याचं विभाजन करून अंबाजोगाई जिल्हा हा करण्यात आला, हे खूप चांगलं काम होईल. कारण अध्यक्ष महोदय, माझ्या ज्या सासूबाई आहेत स्वर्गीय डॉक्टर विमलताई मुंडे, ते असताना मंत्री असताना त्यांनी खूप आंदोलनं केली अंबाजोगाई जिल्हा बनवण्यासाठी. आणि अंबाजोगाईमध्ये लागणाऱ्या जिल्हा स्तरासाठी जे बिल्डिंग्स लागतात, अडिशनल SP बिल्डिंग असेल, RTO ऑफिस असेल, जे बिल्डिंग्स असतात ते ऑलरेडी बांधलेलं आहे आणि तिकडे काम चालू आहे. तर नवीन जिल्हा करण्यासाठी त्यासाठी काहीही वेगळं इन्फ्रास्ट्रक्चरवर खर्च या शासनाला करण्याला लागणार नाही, म्हणून हा जिल्हा लवकरात लवकर करण्यात यावा. आणि अध्यक्ष महोदय, अजून एक मुद्दा होता, मगाशी प्रश्नोत्तर तासामध्ये आपण एज्युकेशन ह्याच्याबद्दल बोललो, तर त्याच्यामध्ये आता आपल्या देशामध्ये वेगवेगळे वुमेनवरती अत्याचार चालू आहे ते आपण बघत आहोत. तर एक महत्वाचा मुद्दा होता की आपल्या शाळेमध्ये काय होत आहे की सेक्शुअल जे एज्युकेशन आहे ते नीट होत नाहीये. मला माझ्या अंबाजोगाईमध्ये कंप्लेंट झालेल्या आहेत की जरी सेक्शुअल एज्युकेशन इज पार्ट ऑफ द अजेंडा, तरी पण द टीचर्स आर गेटिंग स्केअर्ड म्हणून ते करत नाहीत, म्हणजे त्यांना अनकम्फर्टेबल वाटतं. त्याच्यासाठी आय थिंक आताची परिस्थिती बघून वी नीड टू म्हणजे ते लॉज जरा अजून हे केले पाहिजे आणि सगळ्यांनी म्हणजे आपले जे मंत्री महोदय आहेत त्यांनी काहीतरी एक ठोस निर्णय घ्यायला पाहिजे की हे क्लासेस झालेच पाहिजे आपल्या बेसिक पासून, तर काहीतरी आपल्या देशामध्ये चेंजेस होतील. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील सदाशिवनगर येथे त्या ठिकाणी सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँक आहे. अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी आंतरराज्य टोळीने त्या बँकेवर दरोडा टाकला आणि दरोडा टाकल्यानंतर गॅस कटरने त्या ठिकाणी लॉकर तोडले आणि मोठ्या प्रमाणामधले बँकेची रक्कम त्या ठिकाणी चोरी केली. अध्यक्ष महोदय, सदाशिवनगर परिसरामध्ये मागच्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणामध्ये दरोडा पडतायत आणि आंतरराज्य टोळी त्या ठिकाणी आली. अध्यक्ष महोदय, माझ्या मंत्री महोदयांना विनंती आहे की त्या ठिकाणी सोलापूर जिल्हा बँकेवरती सध्या संचालक मंडळ नाहीये, तर आपण प्रशासकाला डायरेक्शन देऊन त्या ठिकाणी या सगळ्या जिल्हा बँकेवरती त्या ठिकाणी सुरक्षा रक्षकाची नेमणूक करावी, जेणेकरून अशा पद्धतीने दरोडे पडणार नाही. आयुक्तालयाचा विषय गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. लातूरला विभागीय आयुक्तालय व्हावं, मान्य त्यावेळेसचे कैलासवासी विलासराव देशमुख यांची खूप मागणी होती, आमच्या लातूरकरांची मागणी आहे. अंबाजोगाई जिल्हा निर्माण करा किंवा उदगीर करा, पण आमचा लातूरला विभागीय आयुक्तालयाची बिल्डिंग तयार आहे, सगळे इन्फ्रास्ट्रक्चर तयार आहे. लातूरला विभागीय आयुक्तालय व्हावं यासाठी विलासरावजींनी खूप प्रयत्न केले, आम्हीही प्रयत्न करतोय. आणि आमची आता ह्या सरकारला विनंती आहे की आम्हाला लातूरला विभागीय एखादा जिल्हा निर्माण करून तीन जिल्ह्याचे असे 3 विभागीय आयुक्तालय होऊ शकतात, आम्हाला आयुक्तालय करून द्यावे ही विनंती. बघा, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनचा आपण जेव्हा वापर करत असतो तेव्हा काहीतरी महत्वाची माहिती आपल्याला सभागृहासमोर ठेवायची असते तातडीची, पण असा जर मिसयूज व्हायला लागला या आयुधाचा तर मला वाटतं मला यापुढे पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन देता येणार नाही. अगदी तातडीची माहिती असेल तर तुम्ही सभागृहासमोर मांडा. भीमराव तापकीर साहेब बोला. अध्यक्ष महोदय, पुणे शहराचा वाहतुकीचा प्रश्न सुटावा यासाठी पुणे शहराच्या बाहेरून रिंग रोड या ठिकाणी रिंग रोडची आखणी करण्यात आलेली आहे. खरं तर या ठिकाणी रिंग रोड होत असताना मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी बांधवांची जागा त्या ठिकाणी संपादित करण्यात येत आहे. खरं तर त्या ठिकाणी ही जागा रिंग रोड मध्ये जात असताना प्रशासनाच्या वतीने त्या ठिकाणी दादा पंचनामे करण्यात आले. जागेवर पंचनामे झाल्याच्या नंतर हे पंचनामे होत असताना त्या ठिकाणची वस्तुस्थिती पाहत असताना आणि ज्यावेळेस शेतकरी बांधवांना नोटीस देण्यात आली, त्या नोटीस आणि त्या ठिकाणीचा पंचनामा यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तफावत आहे. एकतर त्या ठिकाणी बागायत जमिनी असताना त्यांना जिरायत जमिनीच्या ठिकाणी नोटिसामध्ये उल्लेख केलेला आहे. अशी तफावत असल्यामुळे त्या ठिकाणच्या शेतकरी बांधवांना खरं तर एक तर न्याय मिळत नाही.
एकतर मुद्रांक शुल्क आणि त्या ठिकाणचा असणारा सध्याचा त्या ठिकाणी असणारा जागेचा दर यामध्ये सुद्धा मोठी तफावत आहे. एक प्रकारे सोखसुशीने त्या ठिकाणी शेतकरी बांधव रिंग रोड साठी जागा देत असताना त्यांना दादा त्यांचा योग्य ते मोबदला मिळावा अशी या ठिकाणी मी आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. सावकारे साहेब लवकर. हो अध्यक्ष महोदय, मागच्या अधिवेशनमध्ये ज्या आश्वासनं त्यांनी इथे बैठका घेण्याचं कबूल केलं होतं या सभागृहामध्ये, मग ते नगर विकासच्या वतीने उदय सामंतांनी मुख्यमंत्र्यांच्या वतीने बैठका घेण्याचं कबूल केलं, सन्माननीय गृहमंत्री देवेंद्र फडणवीसने कबूल केलं, पण कुठल्याही बैठका घेण्यात आल्या नाही. अध्यक्ष महोदय, या सभागृहामध्ये बैठका घेण्याचं कबूल करून जर बैठका होत नसतील आमच्या प्रश्नांना न्याय कसा मिळेल, ते प्रश्न सुटतील कशी काय. म्हणून माझं देवेंद्रजी आपल्याला विनंती की आपण देवेंद्रजी SRPF सेंटरच्या बाबतीत आपण बैठक घेण्याचा कबूल केलं होतं, ती बैठक अजूनही लागली नाही. सभागृहात आपण सांगितलं होतं. उदय सामंतांनी अमृत योजनेबद्दल, जळगाव आणि भुसावळबद्दल बैठक घेण्याचं कबूल केलं होतं, ती बैठक अजून झाली नाही. मग या बैठका कधी घेणार अध्यक्ष महोदय ते सांगा. जयकुमार रावल. काल एक दुर्दैवी घटना ही दिल्लीमध्ये घडली अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, सकाळी एक 24 वर्षाचा बीटेक मुलगा सक्षम पृथ्वी हा जिममध्ये गेला आणि जिमच्या थ्रेडमिलमध्ये काम पळत असताना तो इलेक्ट्रिक्यूट झाला. अध्यक्ष महोदय, आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा सगळीकडे पाऊस मोठ्या प्रमाणात आहे. अध्यक्ष महोदय, अनेक ठिकाणी लोक जिमला जात असतात. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे आणि आपल्या माध्यमातून मनपा असेल किंवा योग्य त्या यंत्रणा असेल, जिममध्ये जात असणारा माणूस हा काय या गोष्टीचं स्वतः काय लक्ष देऊ शकत नाही. बरेच इक्विपमेंट हे मेटलचे असतात आणि म्हणून इलेक्ट्रिसिटीच्या सगळ्या प्रकारची पूर्तता केलेली आहे का, त्याचबरोबर ह्युमिडिफिकेशनची व्यवस्था केली का, याची तपासणी होणं अत्यंत गरजेचं आहे, अत्यंत तातडीचं आहे आणि अत्यंत महत्वाचं आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यामध्ये काल संध्याकाळी जोरदार अतिवृष्टी झाली. संध्याकाळी 5 ते 7च्या दरम्यान केवळ 2 तासामध्ये 250 ते 250 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. प्रामुख्यानं बाराळी, येवती आणि जाहूर या 3 महसूल मंडळामध्ये ही अतिवृष्टी झाली. कमी वेळामध्ये अतिशय जोरदार पाऊस झाल्यामुळं 50 पेक्षा अधिक गावांचा संपर्क तुटलेला आहे. पुलं तुटलेली आहेत, नदी नाल्यांना पूर आलेला आहे. जमिनी खरडून गेल्यामुळे शेतीचं अतोनात नुकसान झालेलं आहे. सखल भागातील घरामध्ये पाणी शिरल्यामुळं जीवनावश्यक वस्तूंचं नुकसान झालेलं आहे. माझी या ठिकाणी आपल्याला विनंती आहे की जिल्हा प्रशासनाला तात्काळ या ठिकाणी आदेशित करून सर्व नुकसानीचे पंचनामे करून या सर्व नागरिकांना आणि शेतकऱ्यांना तात्काळ आपण शासनाकडून मदत द्यावी ही विनंती करतो. काल संघर्षनगर मला सांगितलं, एक मिनिट खाली. अध्यक्ष महोदय, काल मुंबई शहरामध्ये चांदिवली विभागामध्ये संघर्षनगर या ठिकाणी डोंगर कोसळलेला आहे आणि त्या चांदिवली विभागामध्ये असलपा या ठिकाणी डोंगर कोसळण्याची शक्यता आहे. माझी शासनाला विनंती आहे की त्या ठिकाणी 112 रूम जे धोकादायक आहेत ते MMRD कडे शिल्लक असणाऱ्या रूममध्ये स्थलांतरित करण्यात यावे. आणि अर्थमंत्र्यांना माझी विनंती आहे की विशेष बाब म्हणून डोंगराच्या बाजूला असणारे संरक्षण भिंत आणि त्या डोंगराच्या बाजूला अतिशय धोकादायक 112 रूम आहेत, कधी जीवितहानी होऊ शकते, त्यामुळे त्याची नोंद घेऊन त्या ठिकाणी निधीची तरतूद करण्यात. देशमुख साहेब. अध्यक्ष महोदय, सोलापूर जिल्हा दक्षिण तालुक्यातून येतोय. मागच्या वर्षीचं अतिवृष्टीचं काही प्रमाणात अनुदान शिल्लक राहिलेलं आहे. त्याचबरोबर मागच्या वर्षी सातत्यानं पाऊस पडलेला त्याही अनुदान राहिलेलं आहे. त्यावेळेस पिकाचं उत्पादन झालं नसल्यामुळं यावर्षी त्यांना पीक कर्ज सुद्धा मिळत नाही. शासनाला विनंती आहे की तात्काळ ते सातत्यानं पाऊस पडल्याचं अनुदान आणि तात्पुरत्या बँकांना कर्ज उपलब्ध करून देण्याची सूचना द्याव्या. पॉइंट ऑफ इन्व्हेस्टच्या माध्यमातून आपणास विनंती करण्यात येते आणि माननीय गृहमंत्री सुद्धा सभागृहात आहे. रात्रीला 20/7/2023च्या मध्यरात्री माझ्या अंबड तालुक्यामधील प्रसिद्ध तीर्थस्थान असलेल्या देवीच्या तिडं चोरट्यांनी मोठी दानपेटी तोडून तिडं नासधूस करून सनी तिडं मोठी चोरी झाली. त्यात 21 म्हणजे 27 जेव्हा कळाले तेव्हा
तिथलं जे पूर्ण कंपाऊंड ते होतं ते पूर्ण तोडण्यात आलं. मी गृहमंत्री महोदयांना विनंती करतो की ताबडतोब त्याची चौकशी होऊन ताबडतोब आरोपीस अटक करावा अशी विनंती, कारण की लाखो भाविकाचं श्रद्धास्थान असलेलं आमचं अंबड येथील मत्स्यधरी देवीचं तीर्थस्थान आहे जालना जिल्ह्यामधील. धन्यवाद. भारतीताई. महोदय, माझ्या वर्सोवा विधानसभामध्ये रुणवाल बिल्डिंगमध्ये 558 गाड्यांचं मुंबई महानगरपालिकेचं खूप मोठं असं पे अँड पार्क आहे. आणि हे पे अँड पार्क सुरू झाल्यानंतर असं स्थानिक लोकांना वाटलं की आता पार्किंगची व्यवस्था व्यवस्थित होईल, लोकांना त्रास कमी होईल. परंतु ज्या कंत्राटदाराला हे देण्यात आलेलं आहे त्यांनी त्या ठिकाणी गाडीचं शोरूम उघडलेलं आहे, मोठं वॉशिंग सेंटर उघडलेलं आहे, गॅरेज उघडलंय आणि मोठ्या प्रमाणावर कमर्शियल ऍक्टिव्हिटीज त्या ठिकाणी चालू केलेल्या आहेत. आणि रात्रीच्या वेळेला मोठा गाड्यांचा आवाज आणि धांगडधिंगा चालतो. त्यामुळे माझी आपल्या माध्यमातून महानगरपालिकेला आणि मंत्री महोदयांना आपण सूचना द्यावी की हे जे कंत्राट आहे महानगरपालिकेने दिलेलं रुणवाल बिल्डिंगमध्ये पे अँड पार्कचं 558 गाड्यांचं ते रद्द करण्यात यावं. राम कदमजी. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये विक्रोळी पार्क साईडला 28 बिल्डिंगच्या डेव्हलपमेंटचा प्रपोजल आहे. महानगरपालिका ते करते आहे. दुर्दैव असं आहे की त्या ठिकाणी त्यांना फक्त 405 स्क्वेअर फीट जागा दिली जाते आणि त्यातली 22, 23 आणि 24 क्रमांकाच्या बिल्डिंगमधल्या लोकांना जबरदस्ती हुसकावून त्यांना देवनार किंवा माहुलला टाकण्याचा एकंदरीत घाट घातला जातोय. माझी विनंती आहे की शासनाच्या नवीन धोरणानुसार त्यांना 590 स्क्वेअर फीट जागा दिली जाऊ शकते. आहेत त्या लोकांना त्याच ठिकाणी विस्थापित करण्यात यावं आणि त्यांना त्यांच्या मालकी हक्काचं घर देण्यात यावं असे आपण शासनाला निर्देश द्यावेत. क्रमांक 1 आणि शेवटचं 10 सेकंदात मांडतो. रामजीनगरला एक दरड कोसळले, 50-60 लोक महानगरपालिकेच्या शाळेत राहतात. वर्षानगरला विक्रोळी पार्क साईडला नीलकंठेश्वर मंदिराच्या पाठीमागे त्याही ठिकाणी दरड कोसळले. तर या ज्या घरांचं नुकसान झालंय त्या घरांच्या नुकसानीच्या बाबतीत शासनानं कलेक्टरला आदेश देऊन त्यांच्या घरांची दुरुस्ती ताबडतोब करावी आणि आवश्यक संरक्षण भिंती, कारण माझ्या घाटकोरमध्ये जवळपास 47 संरक्षण भिंती अशा आहेत की ज्या जिओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियानं अतिशय धोकादायक म्हणून जाहीर केल्यात, पण ज्याचं अजूनपर्यंत कुठल्या तांत्रिक अडचणीमुळे काम सुरू झालं नाही ते करण्यात बंद यावं. करून देतील. चला. नाही, मंगलजी तर मदत करतात. देतो, नक्की देतो. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील मालाड पूर्व येथे नक्की देतो. मोतीबाग राणी सती रोड मध्ये राहणार एक प्रतिष्ठित नागरिक जयकुमार जालन यांना काल रात्री बिश्नोई गँगच्या नावाखाली 3 वेळेला खंडणी मागण्याचे फोन आले. यातील 2दा अननोन कॉलवरनं आले. एक फोन नंबर डिस्प्ले असतानाचा कॉल आला आणि त्यांच्याकडे 20 लाख रुपयाची मागणी केली गेली. सन्माननीय गृहमंत्री सदनामध्ये उपस्थित आहेत. माझी आपल्या माध्यमातून त्यांना विनंती आहे की याची तात्काळ दखल घेऊन क्राईम ब्रँचला या प्रकरणाचा तपास देण्यात यावा अशी माझी विनंती आहे. प्रताप सरनाईकजी. काल भाईंदर पूर्वेला असंच येतोय. नवकीर्ती नावाची एक जुनी ग्रामपंचायत कालीन इमारत कोसळली. महापालिकेनं त्या इमारतीला नोटिसेस दिल्या होत्या. त्या इमारतीच्या 2ऱ्या, 3ऱ्या, 4थ्या मजल्यावर राहणाऱ्या रहिवाशांना घरं खाली करायला सांगितली होती. रहिवाशांनी घरं खाली केली, परंतु त्या ठिकाणी 7 लेडीज बार त्या इमारतीच्या खाली व्यवसाय करत होते. अध्यक्ष महोदय, त्या लेडीज बार मालकांनी इमारत काही खाली केली नाही आणि त्यामुळे त्या ठिकाणी त्यांनी व्यवसाय चालू केला. काल सकाळी 10:30च्या सुमारास ती इमारत कोसळल्यानंतर एक बूट पोलिसवाला त्या इमारती अधवेश दुर्गा अधवेश नावाचा एक बूट पोलिसवाला त्या ठिकाणी चहा प्यायला गेला आणि तो त्या ढिगाराखाली जिवंत त्या ढिगाराखाली गाडला गेला अध्यक्ष महोदय आणि त्याचा मृत्यू झाला. 4 जण अजून जखमी झाले. अध्यक्ष महोदय, एखादी इमारत महानगरपालिकेने धोकादायक घोषित केल्यानंतर त्या ठिकाणी जर अशा प्रकारे अवैध व्यवसाय चालू असतील, 4 लेडीज बार आणि 3 ऑर्केस्ट्रा बार अशा प्रकारचे 7 लेडीज बार त्या ठिकाणी चालू होते. अध्यक्ष महोदय, यदा कदाचित दुर्घटना सकाळी 10, 10:30च्या ऐवजी रात्री 10, 10:30 वाजता जर घडली असती तर त्या ठिकाणी काम करणारे सगळे वेटर, मालक, चालक आणि त्या ठिकाणी काम करणाऱ्या 12 बालाही मृत्युमुखी पडल्या असत्या. त्यामुळे अशा घटनेला जबाबदार असणाऱ्यावर 304A अन्वये गुन्हा दाखल करावा अशी मागणी या सभागृहाने अध्यक्ष महोदय. अध्यक्ष माझ्या मतदारसंघात
माहीम डेपोच्या शेजारी माहीम कोळीवाडा आहे. या माहीम कोळीवाड्याच्या शेजारी पार्वतीनगर नावाचा हा कोळीवाडा, या कोळीवाड्याच्या अवतीभोवती झोपडपट्टी सुद्धा वसलेली आहे. या झोपडपट्टीचा बायो सर्वे करण्यासाठी त्या कोळीवाड्यातल्या रहिवाशाला विश्वासात न घेता जबरदस्ती एक कोणीतरी विकासक त्या ठिकाणी सर्वे करतोय. लोक ज्या वेळेला बेकायदेशीर सर्वे आहे म्हणून पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करायला गेली त्यावेळेला त्यांची तक्रारी घेण्यात आलेली नाही. मी संबंधित SRAच्या अधिकाऱ्याला विनंती केली, जर त्या कोळीवाड्यातली रहिवाशी हे कोळी समाज हा 1918 पूर्वीचे असतील तर त्यांना झोपडपट्टी पुनर्विकास योजनेमध्ये सर्वे करून त्याच्यात त्यांची बोलावणी करू नये. त्यांचा स्वतंत्र असा विकास झाला पाहिजे. आणि म्हणून माझी विनंती आहे, अशा प्रकारे जबरदस्तीने सर्वे जर होत असेल तर तो कृपया थांबवण्यात यावा. यशोमतीताई. अध्यक्ष महोदय, या मागच्या 2 दिवसांमध्ये जो पाऊस पडलेला आहे त्याचा परिणाम आमच्या अमरावती जिल्ह्यामध्ये आणि आमच्या मतदारसंघामध्ये पण मोठ्या प्रमाणात झाला. पहिला पाऊस आला नाही आणि आता जो आला तो एवढा आला की पेडी नदी जी आहे ती फुटून गेली. अध्यक्ष महोदय, आम्ही वारंवार सरकारला पेडी नदीचं संवर्धन आणि नाला त्यांचं खोलीकरणासाठी आम्ही वारंवार पत्र दिलेले आहेत. अध्यक्ष महोदय, एवढंच नव्हे तर रेवसा गावाला त्या ठिकाणी जिथनं पाणी फुटतं तिथनं देखील तुम्ही DPDC मधनं आम्हाला प्रोटेक्शन वॉल द्या याचे देखील पत्र दिलेले आहेत. पण रेवसा असो, देवरा देवरी असो, पुसदा असो, शिराळा असो, या गावांमध्ये जी अतिवृष्टी होते सातत्याने होते, सावंगा असो, त्या गावांना प्रोटेक्शनची गरज आहे. अध्यक्ष महोदय, प्रोटेक्शन वॉल्स आणि नदी संवर्धन माझी आपल्याला विनंती आहे की आपण जर निर्देश दिले तर आम्हाला DPDC मधनं आणि प्लॅनिंग मधनं आम्हाला पैसे मिळतील. इथं राजकारणाचा विषय सन्मान्य नाही. सदस्या यशोमतीताई ठाकूर यांनी मांडलेली माहिती अत्यंत गंभीर असल्यामुळे शासनाने याची गंभीर नोंद घ्यावी. असलम भाई बोलिए, देतो तुम्हाला. ठीक आहे बसा, नोंद घेतली बसा. चला असलम भाई, असलम शेख जी बोला आपण. अध्यक्ष महोदय, मी कालही हे मुद्दा उपस्थित केला होता की मुंबई सहित बाकीचे 7 जिल्ह्यामध्ये अलर्ट पावसाळ्याचं करण्यात आलेलं आहे. आणि माझी विनंती शासनाला ही होती, दोन्ही उपमुख्यमंत्री इथे आहेत, दोन्ही मुंबईमध्ये आहेत, की मुंबईमध्ये 100पेक्षा जास्त C1 कॅटेगरीचे बिल्डिंग आहे, ते कधीही कोलॅप्स होण्याचे चान्सेस त्यांचे आहेत. मी सरकारकडे हे विनंती केली होती की त्यांनी कलेक्टर आणि महानगरपालिकाच्या आयुक्तांना सांगावं की जे एकदमच डिलॅपिडेटेड कंडिशनमध्ये कमीत कमी त्यांना कुठेतरी शिफ्ट शाळा के कुठेतरी करावा. हे बोलल्यानंतर ही सुद्धा काल दुपारी एक स्लॅब कोलॅप्स झाला अमीन पटेलचे विभागामध्ये. आता पुढे अशी घटना घटू नये, त्याच्यानंतर आपण 5-5, 10-10 लाख रुपये देणे काय उपयोगाचं होणं. आताच शासनाने त्याची दखल घ्यावी. पालकमंत्री पण दोन्ही इथे बसले, त्यांनी पण त्याची दखल घ्यावी. देतो तुम्हाला. अध्यक्ष महोदय, काल मी या सदनामध्ये माझ्या मतदारसंघामधील काही गावांचं पुनर्वसन करावं अशा पद्धतीचा प्रश्न इथं पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून मांडला. आज अध्यक्ष महोदय, काल आणि आज माहिती घेतल्यानंतर त्या भोर तालुक्यामधले जे कोंढरे आणि धानोली गाव होतं त्या व्यतिरिक्त अजून 3 गावांमध्ये अध्यक्ष महोदय अशी सदृश्य परिस्थिती आढळली. त्यामध्ये ढेन, सोनारवाडी आणि जांभूळवाडी, म्हणजे एकूण 5 गावं आता भोर तालुक्यामध्ये अशा भयभीत अवस्थेमध्ये नागरिक आहेत की कुठल्याही क्षणी ही दुर्घटना घडू शकते. दुसरं मुळशी तालुक्यामधले गुटके गावाचा मी काल या ठिकाणी संदर्भ दिला होता, त्यामध्ये देखील आता 2 गावांचा अजून समावेश झालाय, वाघवाडी आणि निंबारवाडी. माझं सांगणं एवढंच आहे अध्यक्ष महोदय, काहींना अन्यत्र सुरक्षित ठिकाणी त्या नागरिकांना हलवले, पण काहींना अद्याप हलवणं बाकी आहे. माझ्या आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे की त्यांना त्या ठिकाणी तात्पुरत्या निवाऱ्याची सोय करावी, धान्य त्यांना देण्याची व्यवस्था करावी आणि त्यांचं तात्काळ कायमस्वरूपी पुनर्वसन करावं अशी मागणी आपल्या मार्फत. विश्वजित कदमजी. अध्यक्ष महोदय, धन्यवाद. अध्यक्ष महोदय, महाविकास आघाडी सरकारने शेतकऱ्यांना मदत करण्याकरता एक अत्यंत चांगली महात्मा ज्योतिराव फुल्यांच्या नावाने शेतकऱ्यांची कर्जमाफीची योजना राबवली. ती तातडीने 2 महिन्यातच त्याचा फायदा महाराष्ट्रातल्या लाखो शेतकऱ्यांना, सर्वसामान्य लोकांना झाला. त्याच काळामध्ये
तत्कालीन सरकारने प्रोत्साहनपर अनुदान 50,000 रुपयापर्यंत नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना सुद्धा माफ करायचा निर्णय घेतलेला होता. तो दुर्दैवाने कोरोनाच्या काळात तो अंमलात आणता आला नाही. या सरकारने तो अंमलात आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण अध्यक्ष महोदय, सांगली जिल्ह्यामध्ये जवळजवळ 77,000 पात्र या प्रोत्साहनपर अनुदान शेतकऱ्यांना सर्वसामान्य लोकांपैकी फक्त 69,000 लोकांना त्याचा फायदा मिळालेला आहे. 7,000 ते 7,500 लोकांना ते पात्र असताना सुद्धा अजूनही शासनाच्या काही दिरंगाईमुळे या ठिकाणी त्या लोकांना फायदा मिळाला नाही. अध्यक्ष महोदय, महत्वाचा विषय, तर ह्या लोकांना तो फायदा मिळाला पाहिजे. हे जे नियमित कर्जफेड करणारे सर्वसामान्य लोक शेतकरी आहेत आणि जे 7,000 लोक त्यांना निष्कारण त्रास होतोय त्यांना तो फायदा मिळावी, नम्र विनंती. अध्यक्ष महोदय, एक महत्वाचा मुद्दा आहे. अध्यक्ष महोदय, मे महिन्यामध्ये सांगली जिल्ह्यात कवटेमाकाळ तालुक्यामध्ये जवळजवळ 1,35,00,000 बेकायदेशीर गुटखा विक्री करणारा गुटखा हा या ठिकाणी जप्त करण्यात आला. माझी सन्मान्य गृहमंत्र्यांना नम्र विनंती आहे की महाराष्ट्रामध्ये, देशात आणि सध्या आता ग्रामीण भागात सुद्धा या ठिकाणी तरुण पिढीमध्ये हे अंमली पदार्थ असतील, नशेच्या गोळ्या असतील आणि गुटखाचं सेवन नाईलाजाने दुर्दैवाने या ठिकाणी काही प्रमाणात वाढत चाललेले. हा संपूर्ण समाजाकरता, आपल्या महाराष्ट्राकरता एक अत्यंत गंभीर विषय. अध्यक्ष महोदय, कवटेमाकाळ तालुक्यामध्ये जेव्हा जतला असताना सांगली जिल्हा बॉर्डर आहे. अध्यक्ष महोदय, महत्वाचा विषय, एकच 10 सेकंदात संपवणार आहे. या विषयासंदर्भात गांभीर्याने दखल शासनाने घ्यावी. हा गुटखा कुठे बनवला जातो, हा याची तस्करी करणारे अंमली या ठिकाणी पदार्थ असतील, नशेच्या गोळ्या असतील. सांगलीमध्ये काही घटना सुद्धा आता तरुण पिढी ह्याचा त्रास त्यांच्या कुटुंबातल्या लोकांना होतो, पैसे वाया जातात आणि ह्याचा एक फार मोठा मेंटल फिजिकल इम्पॅक्ट हा तरुण पिढीवर आणि त्या कुटुंबांवरही होतो. म्हणून गृहमंत्र्यांनी हा वाढता जे काही प्रमाण आहे नशाच्या गोळ्या, अंमली पदार्थ आणि गुटख्याचा, ह्याच्या गांभीर्याने दखल घ्यावी आणि ह्याच्यावर कठोर कारवाई गृहमंत्रालय आणि पोलीस खात्याने करावी अशी माझी नम्र विनंती असते. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये आमगाव वरून वाघ नदी वाहतो. अध्यक्ष महोदय, जवळजवळ 60 वर्ष झाले आहेत त्या पुलाला बनवून. त्या पुलाच्या सर्व सलाखी निघलेल्या आहेत. त्या पुलाची जे प्लास्टर झाली होती ते निघलेलं आहे. पण अध्यक्ष महोदय, अनेकदा शासनाला आम्ही कळवलं की इथं केव्हाही मोठा अपघात होऊ शकतो. अध्यक्ष महोदय, तो जो पुलियावरून मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि आपल्याच महाराष्ट्रातील माझ्या मतदारसंघातील सालेकसा तालुका हे त्या रस्त्याला जोडलेले आहे. अध्यक्ष महोदय, त्या पुलाची पुनर्बांधणी जर झाली नाही तर भविष्यामध्ये खूप मोठा अपघात होऊ शकतो. अध्यक्ष महोदय, आता तिथं आम्ही प्रशासनाला सांगितलं असतं, त्यांनी अध्यक्ष आझाद मैदानावर माझ्या श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघातील काही युवक 15 दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत. अहमदनगर जिल्हा हा महाराष्ट्रातील भौगोलिकदृष्ट्या सर्वात मोठा जिल्हा आहे आणि त्याच्या विभाजनाची मागणी त्यांची आहे. मी आपल्यामार्फत शासनाला विनंती करतो की इतक्या दीर्घकाळपासून पावसा पाण्यामध्ये उपोषणाला बसणाऱ्या त्या युवकांची भेट घ्यावी, त्यांची मागणी समजून घ्यावी. साहेब, दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की या पावसामध्ये, सर एक सेकंद फक्त, या पावसामध्ये आमच्या तालुक्यामध्ये गावोगाव राहणारे जे रस्ते आहेत त्याचा एवढा चिखल झाला आहे की विचारता सोय नाही. आमचे 25-15 मधले 42 रस्ते रद्द केले, थांबवलेत. मी आपल्या मार्फत ग्रामविकास मंत्र्यांना विनंती करतो की सर्व शेतकऱ्यांचं येणं जाणं बाधित झालंय. शेतकऱ्यांना शेतामध्ये जाता बोला. स्पीकर बंद केला. बोला. अध्यक्ष महोदय, काल महाराष्ट्रातून, कान्याकोपऱ्यातून मातंग समाजाचे लोक आझाद मैदानावर आंदोलन केलेत. बरेच वर्ष त्यांची मागणी आहे की वर्गीकरण झालं पाहिजे, अबकडे झालं पाहिजे. आपल्याला माहित आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला 13% आरक्षण दिलं आणि त्यामध्ये 59 जाते आहेत. आणि मातंग समाजाची जे प्रामुख्याने मागणी आहे की ते वर्गीकरण केलं पाहिजे आणि लोकसंख्येनुसार त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, एवढीच मागणी आहे आणि ते मिळावं ही. वर्षाताई देतो. आता संपत आला इकडे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, खरं तर मला या ठिकाणी मांडायचं की महाराष्ट्र शासनाच्या वतीने सामाजिक न्याय व विशेष सहाय्याच्या वतीने जे संस्थांना व महापुरुषांच्या नावाने जे पुरस्कार दिले जातात, दुर्दैवाने अध्यक्ष महोदय 2019 पासून ते 22 पर्यंत कोणालाही पुरस्कार दिले गेलेले नाहीत.
पहिलं सांगितलं गेलं की कोविड आहे म्हणून ते पुरस्कार दिले नाहीत। मधल्या काळामध्ये अध्यक्ष महोदय 3 मे 2022 जे आहे ते या संदर्भामध्ये जाहिरात झाली, ज्याच्यामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार, साहित्यरत्न लोकशाही अण्णाभाऊ साठे पुरस्कार, पद्मश्री दादासाहेब गायकवाड पुरस्कार, संत रोहिदास पुरस्कार व संस्थांना दिले जाणारे शाहू फुले आंबेडकरचे पुरस्कार, या सर्व पुरस्कारांचे सन्माननीय अध्यक्ष महोदय त्याचे प्राथमिक अर्ज मागवण्यात आले, सगळ्या सूचना झाल्या। परंतु अध्यक्ष महोदय ऐका माझं, त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय 26 जून 2022 रोजी त्या कार्यक्रमाचं स्थळ पण निश्चित झालं, वेळ पण निश्चित झाली, पण दुर्दैवाने अचानक महाराष्ट्रातील राजकीय परिस्थिती बदलली आणि त्यामुळे ते पुरस्कार राहून गेले। तर माझी आपल्या या सभागृहाच्या माध्यमातून विनंती आहे की आपण ते पुरस्कार लवकरात लवकर वितरित करावे, कारण माणसांचे सगळे झालेले आहेत। सुनील प्रभूजी। अध्यक्ष महोदय, मी काल सभागृहामध्ये पॉइंट ऑफ ऑर्डर घेतला होता की पोयसर नदीने धोक्याची पातळी ओलांडल्यानंतर काल दिलीप गोळीलाल शाह नावाच्या एका माणसाचा मृत्यू झाला, अद्यापपर्यंत त्याची बॉडी सापडलेली नाही। मी सरकारला विनंती केली होती की एनडीआरएफ, पण बॉडी सापडली नाही तर मृत्यू झाला म्हणणं चुकीचं ठरेल अशी मी माहिती माझा आपण शब्द देऊ. मागे घेतो, बॉडी म्हणजे अजूनपर्यंत त्याचा शोध लागला नाही। शोध लागला. एनडीआरएफ किंवा फायर ब्रिगेड यांना त्या ठिकाणी गतिमान पद्धतीने शोध घेण्यासाठी काल विनंती केली होती, त्या सभागृहात ही माहिती अवगत झाली, चांगलं आहे। आणि दुसरं, मुंबई शहरामध्ये आज डेंग्यूचं प्रमाण 264 आहे, मलेरिया 365 आहे। स्पेशल ड्राईव्ह या पावसाच्या निमित्ताने महानगरपालिकेला घ्यायला लावणं हे गरजेचं आहे, तर त्या दृष्टीने आपण महापालिकेला तसे आदेश द्यावे। वायकर साहेब। महोदय, प्रामुख्याने सदर पॉइंट ऑफ ऑर्डर यासाठी काढलाय की लहान मुलांच्या जीवितहानीचा प्रश्न आहे। जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोड याच्यावरती 150 फुटाचा झालेला आहे आणि हा जोगेश्वरी 150 फुटाच्या त्या बाजूला ओबेराय इंटरनॅशनल स्कूल आहे आणि त्याच पद्धतीने पूनम नगरच्या बाजूला सेंट झेवियर स्कूल आहे। त्याचप्रमाणे मुंबई महानगरपालिकेचं देखील त्या PMGP कॉलनीच्या इथे एक शाळा आहे आणि या ठिकाणी काही अशी दुकानं झाली आहेत की त्यामध्ये मोटर पार्ट्स मिळाले जातात आणि त्या शाळांच्या बाजूला त्या लोकांनी गाड्या उभ्या करून ते मोटर पार्ट ते विकले जातात आणि त्या ठिकाणी ते गॅरेजेस देखील चालवले जाते आणि त्याच्यामुळे लहान मुलांना तो रस्ता ओलांडणं किंवा लोकांना तिथे उतरणं चढणं फुटपाथवरती जाणं हे अत्यंत जिकरीचं झालंय आणि त्याच्यामध्ये लहान मुलांच्या जीविताचा प्रश्न निर्माण झाला आहे। त्यामुळे याच्यावरती मुंबई महानगरपालिका, पोलीस डिपार्टमेंट आणि ट्रॅफिक डिपार्टमेंट यांनी संयुक्तपणे कारवाई करून हा रोड लोकांसाठी खुला करावा, लहान मुलांसाठी खुला करावा, नाहीतर जीवितहानी होण्याची संभावना आहे। अनिल देशमुख साहेब। अध्यक्ष महोदय, एक महत्वाचा विषय आहे अध्यक्ष महोदय की महाराष्ट्रामध्ये नगरपालिकेच्या मालकीच्या ज्या मालमत्ता राहतात, ज्या हस्तांतरित होतात, त्या आपण रहिवासी भूखंड म्हणून देतो, व्यापारी देतो, वाणिज्य भूखंड देतो। आपण हे हस्तांतरित करताना नगरपालिका मालमत्ता नियम 1983 प्रमाणे आपण ही कारवाई करतो। अनेक लोक भूखंड घेतल्यानंतर आपलं घर तिथे बांधतात आणि आपल्या मुलाच्या शिक्षणासाठी किंवा व्यवसायासाठी ती गाळे राहतात, आपल्या व्यवसायासाठी त्यांना कर्ज जेव्हा घ्यावं लागतं ते तारण देतात आणि बँकेला तारण देतात। हा 1983च्या नियमानुसार ही कारवाई आतापर्यंत होत होती अध्यक्ष महोदय, पण आता 2019ला याच्यामध्ये सुधारणा करण्यात आली। त्यावेळेसचे जे आता जे माननीय मुख्यमंत्री आहेत त्यांनी याच्यामध्ये सुधारणा करण्याचा प्रस्ताव आणला होता आणि 2019ची सुधारणा केल्यामुळे आता बँकेला किंवा तारण देताना आता ते हस्तांतरित करता येत नाही। हा संपूर्ण महाराष्ट्राचा प्रश्न आहे। काही जिल्ह्यामध्ये याच्यासाठी अनेक लोक उपोषणावर बसले आहेत। त्याच्यामुळे हा 2019ची जी सुधारणा आहे ती जर रद्द केली तर ही मालमत्ता, नगरपालिकेची मालमत्ता जी आपण लीजवर देतो ती मुलांच्या शिक्षणासाठी, व्यवसायासाठी बँकेला तारण देता येईल आणि तशा पद्धतीचा हा 2019ची जी सुधारणा आहे ती जर रद्द केली तर महानगरपालिकेच्या ज्या मालमत्ता ज्या करतो त्याच्यासाठी त्याचा मोठा फायदा होईल। शेवटचं रत्नाकर गुट्टेजी। शेवटचं यानंतरच्या सगळ्या पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन लक्षवेधी सूचना संपल्यानंतर घेण्यात येईल। महाराष्ट्रामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये कांद्याचं उत्पादन झालं होतं आणि कांद्याचं उत्पादन झाल्याच्या नंतर शेतकऱ्याला अक्षरशः कांदा रस्त्यावर टाकावा लागला, शेतात तसं राहिला आणि पूर्ण कांदा आपला नासून गेला आणि त्यामुळे सरकारने कांद्याला एक 350 रुपये अनुदान असं जाहीर केलं। त्याबद्दल सरकारचं मी अभिनंदन करतो। ठीक आहे, पण सर यामध्ये परभणी जिल्हा वगळण्यात आलेला आहे। परभणी जिल्ह्यातही कांदा पिकतो आणि खूप जास्त प्रमाणात कांदा पिकतो परभणी जिल्ह्यामध्ये आणि कांद्याचं नुकसान परभणी जिल्ह्यातही झालेलं आहे। तर सन्माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत, माझी रिक्वेस्ट आहे की परभणी जिल्हा
त्या अनुदानामध्ये सामील करण्यात यावा. थँक्यू. अध्यक्ष महोदय, नंदुरबार जिल्ह्यातील माझ्या शहादा तळोदा मतदारसंघामध्ये गणोर या गावामध्ये सर 1 महिन्यापासून बिबट्यांचा वावर मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. नर मादी आणि त्यांनी पिल्लसहित फिरतायत. गावाच्या आजूबाजूला शेतामध्ये ऊस असल्या कारणाने ते फक्त रात्री बाहेर पडतात. त्या ठिकाणी सर 70 लोक कर्मचारी कामाला लावलेले आहेत आणि 2च पिंजरे आहेत पूर्ण जिल्ह्यामध्ये. आणि ती जे बेशुद्ध करण्याची गन असते ती उपलब्ध नाही जिल्ह्यामध्ये, म्हणून त्यांना पकडता येत नाही. 2 दिवसापूर्वी 4 बकऱ्या घेऊन गेले. 8 दिवसापूर्वी एक महिलेला त्यांनी हे अटॅक केला, एका लहान मुलाला घेऊन गेले. तरी देखील सर वन विभागाकडून कुठलीही कारवाई होत नाही अजूनपर्यंत. तरी आपल्या माध्यमातून माझी विनंती आहे की वन विभागाने त्या ठिकाणी इतर ठिकाणी बिबटे निघतायत तर त्या ठिकाणी अजून पिंजरे उपलब्ध करून द्यावे आणि ती गन उपलब्ध करून द्यावी. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, माझ्या उमरखेड विधानसभा मतदारसंघामध्ये 2 तालुके येतात. एक उमरखेड तालुका आणि दुसरा महागाव तालुका. काल रात्री या दोन्ही तालुक्यामध्ये साधारणतः 150 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडला आणि सगळीकडे अतिशय पाणीच पाणी झालं. माझ्या मतदारसंघातून वाहणारी पंचगंगा नदी ही दुथडी भरून या ठिकाणी वाहत आहे आणि त्यामुळं सगळीकडे पाऊस झाल्यामुळे खरीप हंगाम हा पूर्णपणे नेस्तनाबूत झाला. हळद आणि ऊस हे जे पीक आहे हे पीक सुद्धा त्या ठिकाणी पूर्णपणे खाली झोपल्या गेलं. म्हणजे हळद आणि ऊसाची जर परिस्थिती असेल तर खरीपाची काय अवस्था असेल. त्यामुळं माझी आपणास विनंती आहे की या कास्तकार बांधवांचे जे नुकसान झालं त्या नुकसानाचे त्वरित पंचनाम्याचे आदेश द्यावे आणि त्यांना नुकसान भरपाई मिळवून देण्यात यावी. गीताबेन कन्क्लूड करा. सर, अध्यक्ष महोदय, दिस क्वेश्चन इज फॉर यू. बोला. आम्हाला जेव्हा बोलायचे असते, आता नवीन जे लागले आहे सिस्टम त्याप्रमाणे यू जस्ट हॅव टू प्रेस द बटन अँड यू विल कॉल अस. दॅट डिडंट हेल्प. मला शाळेचा जे विषय चालला होता तेव्हापासून बोलायचं आहे. आय ट्राईड विथ माय बटन ऑन, दॅट डिडंट हेल्प. हात वर केला, दॅट डिडंट हेल्प. आय कॉल्ड यू, दॅट डिडंट हेल्प. आणि काल एक प्रॉब्लेम असं झालं होतं की अपक्षांना बोलायचं कसं हे एक प्रश्न निर्माण झाला होता. कारण अध्यक्ष महोदयांनी सांगितलं होतं की माझ्याकडे प्रतोदनी दिलेलं नाव नाहीये, तर अपक्षासाठी एक गट निर्माण करून एक प्रतोद नेमायचं का, म्हणजे आम्ही कसं बोलायचं, आम्हाला कशी संधी मिळणार हे मात्र आपण ठरवून घ्या. मी तपासून घेईन, पण यापूर्वी सर वी डोंट गेट चान्स टू स्पीक. मी तपासून घेईन, पण अपक्ष आमदारांसाठी प्रतोदानी नाव द्यायची अशी कुठची तरतूद नाहीये. त्यामुळे असं जर घडलं असेल तर त्या संदर्भात उचित निर्णय देण्यात येईल. हाऊ विल गेट चान्स. मला शाळेच्या विषयावर बोलायचं होतं, मला चान्स भेटला पुढे देऊ आपण, पुढे देऊ. धन्यवाद. चला लक्षवेधी आशिष शेलारजी, चला शेवटचं. अध्यक्ष महोदय, अतिशय तातडीच्या विषयाकडे मी या माध्यमातून लक्ष वेधू इच्छितो. काल या सदनामध्ये मी पीओपीच्या गणपती मूर्तिकारांचा विषय मांडला, पण गेले 3 दिवस अध्यक्ष महोदय राज्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस आहे, कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस आहे. राज्य सरकारने निर्णय घेतला की शाडूच्या मूर्त्या आणि मातीच्या मूर्त्यांचं आपल्याला गणपतीचं त्या ठिकाणी निर्माण करायचं आहे. या पावसामध्ये काल समाज माध्यमांवर ज्या व्हिडिओ क्लिप्स फिरत आहेत त्यामधून जी मला माहिती समोर आली, मोठ्या प्रमाणात शाडूच्या मूर्त्या आणि मातीच्या मूर्तीच्या डॅमेज झाल्या त्या पावसामुळे, विरघळल्या आहेत, त्या ठिकाणी त्या भंग झाल्या आहेत. आणि अध्यक्ष महोदय, आपला आग्रह शाडू आणि मातीचाच आहे. पीओपीवर पुन्हा बॅनचा आपला निर्णय आपण मागे घ्या असं मी आपल्याला विनंती केलीच आहे. हा निर्णय जर वेळीच नाही केला तर परिस्थिती अशी येऊ नये की शाडूच्याही मूर्त्या अवेलेबल नाही होणार, मातीच्याही होणार नाही पावसामुळे झालेल्या त्रासानंतर, आणि पीओपीवर आपण धाडी टाकताय तो अन्यायकारक. आणि त्यात ना गणपतीच्या सणामध्ये गणेशोत्सवाच्या मूर्त्यांच्या बाबतीमध्ये यक्ष प्रश्न निर्माण होईल. आणि म्हणून पहिलं तर शाडूच्या आणि मातीच्या मूर्तिकारांना मदत करा, त्यांचा व्यवसाय धोक्यात आला. 1, 2 पीओपीच्या बाबतीमध्ये हे धाड सत्र बंद करा. या दोन्ही मागण्या तातडीने आपल्या समोर ठीक आहे. चला लक्ष नाना. रायगडचा इर्षादवाडीचा जो इश्यू होता अध्यक्ष महाराज, मी मगाशी सुरुवातीलाच हा प्रश्न उपस्थित केला. त्याच्याबद्दलची आज माहिती शासनाने सभागृहाला दिली पाहिजे, संपूर्ण राज्याला दिली पाहिजे. अध्यक्ष महाराज, भयावह परिस्थिती अध्यक्ष महाराज. मी त्या ठिकाणी स्वतः जाऊन आलो अध्यक्ष महाराज. तिथं आदिवासींच्या डोळ्यातला अश्रू थांबायला तयार नाही अध्यक्ष महाराज. सरकारने काय उपाययोजना काय, कारण की अध्यक्ष महाराज आता त्याला 48 तास झाले अध्यक्ष महाराज. त्याच्यामुळे आता पूर्ण समाधीच त्या ठिकाणी झालेली आहे, पूर्ण गावच त्या
जवळपास 40 फूट मातीच्या ढिगाऱ्याखाली आलेला आहे. त्याच्यामुळे आणि ते गावच आपल्या आता राज्याच्या नकाशातून गायब झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये सरकारची भूमिका स्पष्ट या ठिकाणी व्हावी अशीच आमचं या ठिकाणी आहे सर. आणि पूर्ण राज्य नाही देश बघते या घटनेकडे अध्यक्ष महाराज, आणि त्याची माहिती आपण दिली पाहिजे अध्यक्ष सांगितलं. अध्यक्ष महोदय, मंत्रिमंडळाची बैठक आहे ती झाल्यानंतर सीएम साहेब स्वतः त्या संदर्भातलं निवेदन इथे करणार आहेत. लक्षवेधी क्रमांक 1. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 1 लक्षवेधी झाल्यावर देतो. वितरित केल्याप्रमाणे गुलाबरावजी उत्तर देणार, आपण देणार बोलतात. बरं. अध्यक्ष महोदय, मला अपेक्षा होती की सन्मान्य दोन्ही उपमुख्यमंत्री सभागृहात आहे. विषय अतिशय महत्त्वाचा आहे आणि मला वाटतंय की ज्या पद्धतीने आपण पायाभूत सुविधा राज्यामध्ये निर्माण करण्यासाठी समृद्धी महामार्ग निर्माण करतोय, बुलेट ट्रेन आपण अनेक ठिकाणी सुरू करतोय, मला वाटतं की त्याच्यापेक्षाही कमी वेळामध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वत्र पोहोचण्यासाठी अतिशय महत्त्वाचा विषय आहे. आणि दुर्दैवाने या विषयाकडे पूर्णपणे आतापर्यंत दुर्लक्ष झालेलं आहे. असं आहे की राज्यामध्ये आपण आपल्याच निवेदनात म्हटलंय की 28 विमानतळं राज्यामध्ये सध्या अस्तित्वात आहेत. त्यापैकी साधारण 11 आज त्या ठिकाणी सुरू आहेत आणि 4 नवीन होणार आहेत. म्हणजे 32 विमानतळं राज्यामध्ये आज जवळपास त्याची उपलब्ध आहेत. मला या ठिकाणी उपमुख्यमंत्र्यांना विशेषतः या ठिकाणी अवगत करायचं आहे. आपण पाहतोय की आज राज्यामध्ये दादा जर पुण्याहून निघाले 3 तासात मुंबईला पोहोचतात. बाळासाहेब थोरात साहेब नाशिकहून निघाले 2-2.5 तासात मुंबईत पोहोचतात. इथे तुम्ही तर आता समृद्धी नेता विमान तुम्हाला डायरेक्ट केव्हाही तिथे मुंबईला 2 तासात पोहोचतात. आम्हाला मराठवाड्यातून यायला 12-13 तास त्या ठिकाणी लागतात. समृद्धीचं काम चालू आहे, जे होईल त्यावेळेस 3-4 वर्षात ते होईल तेव्हा होईल. आमचं म्हणणं की विमानतळ उपलब्ध असताना आपला हा विभाग दुर्दैवाने असं झालंय, GAD, MIDC, MADC आणि मग खाजगीकरण अशा 3-4 सगळ्या प्रशासकीय यंत्रणेमध्ये गुरफटलेला विभाग आहे. आणि अध्यक्ष मग स्पष्ट बोलायचं झालं, कोणाचंही लक्ष या एवढे IAS अधिकारी आपण अपॉइंट केले प्रत्येक ठिकाणी, कोणाचंही लक्ष GAD तर आपलं सगळं त्यांच्या सर्व्हिस मॅटर्समध्येच गुंतलेली असते, प्रशासकीय कामात गुंतलेले आहे. MADC कडे आपण निर्माण जर केलं तर त्यांच्याकडे आर्थिक काही मर्यादा आहेत. MIDC कडे पैसे आहेत पण त्यांचं काम सर्व राज्यामध्ये उद्योग आणण्याच्या बाबतीमध्ये आणि बाकी सगळ्या गोष्टींमध्ये व्यस्त आहे. आमचं म्हणणं हा विषय थोडा स्वतंत्र निर्माण करून सिव्हिल एव्हिएशन राज्यासाठी वेगळ्या संदर्भामध्ये पहिल्यांदा काहीतरी विचार केला पाहिजे, तर या विषयाला न्याय मिळेल. नाहीतर आता परवा उदय सामंत नांदेडला आले, गृहमंत्र्यांचा कार्यक्रम म्हणून ते नाईट लँडिंग फॅसिलिटी चालू करण्याकरता ते आले होते. ही वेळ त्यांच्यावर आली फक्त आणि त्यांनी बैठक घेतली आणि ते सुरू करून परत गेले. पण उपयोग काय त्याचा? आमचं म्हणणं एवढंच आहे अध्यक्ष महोदय की आज आपल्याकडे साधारण 11 विमानतळ उपलब्ध आहेत जी म्हणजे वापरण्यासारखी आहे. आपण काही एअरपोर्ट अथॉरिटीला दिली आहेत, काही MADCला दिलेली आहेत. आणि आपण जर मुंबईमध्ये मुद्दा एवढा 2-4 मुद्दे त्यातले अतिशय महत्त्वाचे आहेत की या परिस्थितीमध्ये आपल्याकडे जर आपण पूर्ण माहिती जर घेतली तर आपल्याकडे उपलब्ध असलेल्या सगळ्या मुंबईमध्ये येणारे ज्या विमानं आहेत त्याच्यामध्ये फक्त आपल्याला 11 स्लॉट म्हणजे आपण जर पूर्ण माहिती जर घेतली तर त्या माहितीप्रमाणे आपल्याकडे मुंबईहून अहमदाबादला जायला 18 विमानं आहेत. 18 मुंबई टू गुजरात अहमदाबादला जायला 18 स्लॉट्स उपलब्ध आहेत. 18 विमानसेवा डेली उपलब्ध आहेत. आपल्याकडे नागपूरला 6 वेळा आहे. बँगलोरला जायला 15 ठिकाणी आहे. पण महाराष्ट्रामध्ये अपवाद जर काही सोडले तर आपल्याकडे मुंबईला स्लॉट्स उपलब्ध नाही आहे. तर माझं तुम्हाला इथे सूचना अशी आहे की पहिल्यांदा उच्चस्तरीय बैठक मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि संबंधित अधिकाऱ्यांचे घेऊन एअरपोर्ट अथॉरिटीच्या लोकांशी बोलून, प्रायव्हेट ऑपरेटर आपल्याकडे मुंबईत अडाणी यांच्याकडेच ते एअरपोर्ट मुंबईचं आहे. आमचं म्हणणं एवढं आहे की महाराष्ट्रातल्या सेवा उपलब्ध करण्याकरता मुंबईकडे स्लॉट मिळाले पाहिजेत. हा त्यातला मेन विषय आहे. विमानतळ चालू होऊन जातील पण मुंबईला स्लॉटच नसेल. एखादा स्लॉट कुठे कोल्हापूरचा तर चालू, एक विमानसेवा फक्त कोल्हापूरला चालू आहे. आमचं म्हणणं की महाराष्ट्रामध्ये आज 11 विमानतळ अस्तित्वात आहेत, बाकीची कामं अनेक ठिकाणी सुरू आहेत. तर माझं म्हणणं एवढंच आहे की मुंबईमध्ये इतर राज्यामध्ये न्याय मिळतो इतर राज्यांना, तर महाराष्ट्रातल्या विमानतळांना विमानसेवेला न्याय मिळाला पाहिजे, हा एक विषय आहे.
दुसरा विषय तो त्यातला मला आपल्याला प्रश्न विचारायचा आहे की आपण मधल्या काळामध्ये रिलायन्स अनिल अंबानी यांच्या कंपनीला हा सगळा विमानतळाचा काम त्यांच्याकडे खाजगीकरणाचे टेंडर करून कॉल केले. आज ती कंपनी दिवाळखोरीत आहे. 5 दिलं ना, पण 5 महाराष्ट्रातलं बारामती आहे, नांदेड आहे, लातूर आहे, उस्मानाबाद आहे, 4-5 विमान यवतमाळ आहे, 5 विमानतळ ही रिलायन्सकडे आहे. आणि आपल्याला कल्पना आहे की त्यांनी ओपनली लंडनच्या कोर्टामध्ये दिवाळखोरीत आपण गेलं असल्याचं कबूल केलेलं आहे. आता ही कंपनी काय मॅनेज करणार? ही विमानतळ करूच शकत नाही. तर माझा पहिला प्रश्न या निमित्ताने आहे, ही विमानतळ त्यांच्याकडून काढून घेतली पाहिजे. टेंडर कंडिशन्स आहेत, अधिकारी म्हणतात टेंडर कंडिशन असल्यामुळे काढून घेता येत नाही, अमुक तमुक काय करायचं तर करा, पण ह्याच्याकडून ती विमानतळ काढून घेतली पाहिजेत. आज ही विमानतळ धुळकात पडलेली आहेत, म्हणजे ते झाडू पुसायला पण माणसं उपलब्ध आहे, वस्तुस्थिती आहे. एअरस्ट्रीप खराब झालेले आहेत, नाईट लँडिंग फॅसिलिटी बंद पडलेली आहेत, लायसन्सेस कॅन्सल झालेले आहेत. आमचं म्हणणं एवढंच आहे की रिलायन्सकडून जी विमानतळं त्यांच्याकडे आहेत अनिल अंबानी ग्रुपकडून, ती विमानतळं तातडीने, आपण मागे चर्चा आपली झाली, खासगीमध्ये चर्चा 2-3 वेळा झाली. गेल्या 4 वर्षापासून हा विषय असाच चाललाय, मागे पुढे काही होत नाहीये. आमचं म्हणणं एवढंच आहे, येणाऱ्या 8 दिवसात 15 दिवसामध्ये हा निर्णय घेऊन ही विमानतळं त्यांच्याकडून जी काय थकबाकी आहे, DGCA त्यांनी पैसे भरलेले नाहीत. DGCA म्हणते की आता मला जी माहिती आहे की साधारण महाराष्ट्रातले जे RCS मध्ये रिजनल कनेक्टिव्हिटी स्कीम जी उडान आहे, त्या उडानच्या अंतर्गत महाराष्ट्रामध्ये नवीन हवाई सेवा सुरू करण्याची अनेक लोकांनी टेंडर्स भरलेले आहेत. पण टेंडर जरी भरले तर विमानतळ सुरू नाहीत. विमानतळ सुरू नाहीत तर त्यांच्या अंबानीकडे जी विमान सेवा आहे, विमानतळ आहेत, ते काढून घेऊन त्याची थकबाकी जी आहे ती DGCA राज्य शासनाने भरली पाहिजे. आणि ती भरून काढून घेऊन MIDC किंवा MADC ताब्यात घेतली पाहिजे. आणि ही विमानसेवा राज्यामध्ये किती दिवसामध्ये आपण सुरू करणार? एअरपोर्ट सुरू करा, मग विमान आपोआप येतील. एअरपोर्ट सुरू केली पाहिजे. हा माझा प्रश्न एवढाच आहे. दुसरा माझा प्रश्न याच्यामध्ये आहे की मुंबईमध्ये स्लॉट्स महाराष्ट्रामधल्या एअरपोर्टसाठी मिळाले पाहिजेत. आणि तिसरा माझा विषय असा आहे की सर्व धावपट्ट्या जास्त आपण समृद्धी एवढे पैसे खर्च करतोय, इतर महामार्गावर पैसे खर्च करतो. आमचं म्हणणं एवढंच आहे, धावपट्टी जास्त खर्च लागत नाही. महाराष्ट्रातल्या सगळ्या एअरपोर्टची जे आपली आहेत 28च्या 28 जिथे लहान आहेत आपल्या धावपट्ट्या, बोईंग स्टँडर्ड्सच्या हिशोबाने त्याचं त्याची रुंदीकरण लांबी जी वाढवायची ती केलं पाहिजे. आणि त्याचबरोबर नाईट लँडिंग फॅसिलिटी, ATC फॅसिलिटी, या सगळ्या ज्या गोष्टी लागतात त्या उपलब्ध करून दिल्या पाहिजेत. आणि या विमानसेवा जरी आपल्या निवेदनात म्हटलंय की कुठे कोणी विमानसेवा सुरू करावी, हा त्याच्या विमानसेवेचा प्रश्न जरी असला तरी विशेष प्रयत्न जर आपण केले. मी स्वतः शिंदे साहेबांना केंद्रामध्ये ज्योतिरादित्य सिंधियांना भेटलो होतो, त्यांनी त्यात मदत करतायत. आमची विनंती एवढीच आहे, आपण हा उच्च पातळीवर हा विषय जर घेतला तर महाराष्ट्रातल्या किमान या 11 अद्ययावत एअरपोर्ट्सपैकी सुरू चांगली झाली तर महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्याला विमानसेवा प्रत्येक विभागात किमान 1-2 तरी सुरू झाले पाहिजे. आणि मुंबईमध्ये त्यांना स्लॉट्स मिळाले पाहिजे. या 3 प्रश्नाला आपल्याकडून न्याय मिळावा अशी माझी अपेक्षा आहे. माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय चव्हाण साहेबांनी जो मुद्दा उपस्थित केला तो खरोखर महत्त्वपूर्ण आहे. त्याच्यातले जे 3 महत्त्वाचे प्रश्न आहेत त्यातला पहिल्यांदा तर हे खरंच आहे की आपण साधारणपणे 2008-9 साली रिलायन्सला राज्यातले काही एअरपोर्ट्स दिले आणि 30 वर्षाकरता आपण त्यांना ते लीजवर दिले आहेत. पण आता ती जी काही अनिल अंबानींची रिलायन्स कंपनी आहे, एअरपोर्टचं मेंटेनन्सही करत नाही आणि त्याचे स्टॅट्युटरी ड्यूज देखील भरत नाही. तोच प्रश्न लातूरला देखील येतो, तोच नांदेडला देखील येतो, तोच यवतमाळला देखील येतो. ते अमरावतीचं त्यांच्याकडे अमरावतीचं नाही आहे, अमरावतीचं काम चालू आहे. अमरावतीला सगळं काम चाललं आहे, तिथे नाईट लँडिंगचंही काम चाललं आहे, तिथे टर्मिनलचंही काम चाललं आहे. त्यामुळे अमरावतीत प्रॉब्लेम नाही आहे. तर या संदर्भात निश्चितपणे आम्ही तात्काळ ॲडव्होकेट जनरल यांचं ओपिनियन घेऊन आता हे सगळे ड्यूज त्यांच्यावर असल्यामुळे एकतर्फी आपल्याला याचा ताबा घेता येतो का अशा प्रकारचा आम्ही प्रयत्न करू. दुसरं, हे सगळे ड्यूज जे आता ज्याच्यामुळे हे एअरपोर्ट्स बंद आहेत ते ड्यूज त्यांच्याकडनं वसूल करण्याच्या अटीवर राज्य सरकारच्या माध्यमातून हे ड्यूज आपण भरू, जेणेकरून नांदेडसारखा चालू असलेला जो एअरपोर्ट बंद झालेला आहे अशा प्रकारचे एअरपोर्ट हे आपल्याला सुरू करता येतील.
त्यामुळे हा एक मुद्दा येत्या काळामध्ये लवकर आपण निकाली काढू. दुसरा जो मुद्दा आपण सांगितला की मुंबई एअरपोर्टच्या संदर्भात, तर मुंबई एअरपोर्ट आणि आपली जी रिजनल कनेक्टिव्हिटी आहे त्याच्यातला मुख्य प्रॉब्लेम हा येतो की मुंबई एअरपोर्टला एक सिंगल रनवे आहे. या सिंगल रनवेवर देशामध्ये सर्वात जास्त लँडिंग आणि टेक ऑफ मुंबई एअरपोर्ट करतं. 700 पेक्षा जास्त रोज लँडिंग आणि टेक ऑफ मुंबई एअरपोर्टला होतात. आणि आता यातला प्रॉब्लेम असा आहे की रिजनल कनेक्टिव्हिटीला आपल्याला जर ती वायबल करायची असेल तर रिजनल कनेक्टिव्हिटीला प्राईम स्लॉट लागतो, त्याशिवाय ती वायबल होत नाही. कारण समजा अगदी यवतमाळवरनं माणसं आणायची आहेत मुंबईला, तर दुपारचं विमान दिलं तर कोणी येत नाही, त्यापेक्षा त्यामुळे त्यांना स्लॉट लागतो सकाळचा किंवा जिथे नाईट लँडिंग असेल तिथे रात्रीचा. आता मुंबई एअरपोर्टवर सकाळचे स्लॉट देण्याची क्षमता नाही आहे, कारण तिथला जो प्रॉब्लेम आहे हा तर नाही, नांदेड सारख्या ठिकाणी दिवसभराचा दिला तरी तिथलं ट्रॅफिक आहे, पण इतर ठिकाणून तो ट्रॅफिक नाही आहे, त्यामुळे ती रिजनल कनेक्टिव्हिटी होऊ शकत नाही. पण आता मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की आपला जो नवी मुंबईचा एअरपोर्ट आहे हा पुढच्या वर्षी सुरू होतोय. आम्ही स्वतः मुख्यमंत्री साहेब आणि मी तिथे जाऊन आलो, आम्ही त्याची पूर्ण पाहणी केली. रनवे देखील तयार झालेला आहे. या पावसाळ्यानंतर त्याचं फायनल कोटिंग रनवेचं होईल. त्याचं जे टर्मिनल बिल्डिंग आहे तीही अतिशय वेगानं त्याचं काम चालू आहे. आणि पुढच्या वर्षीच्या त्यांनी शेवटी म्हटलंय, पण आम्ही त्यांना विनंती केली आहे की 3 महिने आधी तुम्ही ते केलं पाहिजे, साधारण ऑगस्टपर्यंत त्यांनी तो सुरू केला पाहिजे. तर रिजनल कनेक्टिव्हिटीचा पूर्ण विषय हा एअरपोर्ट सुरू झाल्यानंतर संपेल, कारण मग स्लॉट्सची कुठलीही कमतरता असणार नाही. तथापि तोपर्यंत किमान जी आपली प्रमुख शहरं आहेत आणि जिथे पॅसेंजर लोड आहे अशा ठिकाणून काही ना काही स्लॉट मुंबईमध्ये मिळावेत याकरता देखील मुंबई एअरपोर्ट अथॉरिटी सोबत MIL सोबत एक उच्चस्तरीय बैठक ही घेतली जाईल आणि त्यांना तशा प्रकारचे निर्देश देऊन काही स्लॉट्स हे मिळवण्याचा प्रयत्न हा निश्चितपणे केला जाईल. तिसरा जो विषय आपण सांगितला की आपल्या धावपट्टींचं जे काही त्या ठिकाणी विस्तारीकरण करायचं आहे, आपण या बजेटमध्ये त्यातले बरेचसे कामं हातामध्ये घेतलेले आहेत, पण काही ठिकाणी प्रॉब्लेम आहेत. उदाहरणादाखल आता आपण अकोल्याचा विचार केला तर अकोल्यामध्ये त्या ठिकाणी आपण लँड ॲक्वायर केली, आता लांबी होते पण रुंदी होत नाही, त्यामुळे ॲडिशनल लँड ॲक्वायर करावी लागेल. किंवा मोठ्या विमानतळाकरता विमान उतरवण्याकरता संभाजीनगरला आता आपण 800 कोटी रुपये दिले आहेत, कारण तिथे लँड ॲक्वायर करून तिथे लँड ॲक्विजिशन करता येत आहे, त्यामुळे ती करून आपल्याला तिथे ॲडिशनल उतरवता येईल. तर कराड सारख्या ठिकाणी तिथे ॲक्विजिशनची आवश्यकता, पण लोकांचा ॲक्विजिशनला विरोध आहे. त्याच्यामुळे खरं म्हणजे आपण जर विचार केला तर आता समजा पश्चिम महाराष्ट्राचा आपण विचार केला तर कराड सारख्या ठिकाणी म्हणजे बाबा त्याला संमती देतील, पण असं मध्यवर्ती एक एअरपोर्ट अत्यंत आवश्यक आहे. कारण आपण मागच्या वेळेस बघितलं की ज्यावेळेस भयानक पूर आला अशा परिस्थितीमध्ये एअरपोर्ट नसल्यामुळे कनेक्टिव्हिटीच होत नव्हती, कोल्हापूरला उतरता येत नव्हतं, तिथे पाहण्याचा वेळा होता. त्यामुळे त्याचा देखील विचार हा आपल्याला एक इंटिग्रेटेड पद्धतीने करावा लागेल. त्यामुळे आता आपण ज्याप्रमाणे मागणी केलेली आहे या संदर्भातली माननीय मुख्यमंत्र्यांच्या स्तरावर एक उच्चस्तरीय बैठक आपण घेऊ. आपल्याकडे विमान संचालनालय आहे आणि नागरी विमानन विभाग देखील आहे, पण या आपण जसं सांगितलं की काही आपण आपले MIDCच्या अंतर्गत एअरपोर्ट ठेवले आहेत, काही MIDCच्या अंतर्गत ठेवले आहेत. या सगळ्याला एक नोडल एजन्सीच्या अंतर्गत आपल्याला आणावं लागेल. तशी एक नोडल एजन्सी आपण त्या संदर्भातली तयार करू आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्या मान्यतेने साधारणपणे पुढच्या 3 महिन्यामध्ये याचा एक कॉम्प्रिहेन्सिव्ह प्लॅन हा आपण तयार करू. कारण आपण बजेटमध्ये पैसे देखील त्या ठिकाणी ठेवले आहेत आणि जे लो हँगिंग फ्रूट्स आहेत म्हणजे नांदेड सारखा एअरपोर्ट, याचं मात्र मी आपल्याला आश्वस्त करतो की जेवढ्या लवकरात लवकर होईल आम्ही त्याचे आता सरकारच्या वतीनं पैसे भरून टाकू. त्याची वसुली मग रिलायन्सकडनं होत राहील किंवा ती कायदेशीर कारवाई होत राहील आणि तो एअरपोर्ट हा नाईट लँडिंग सहित सुरू झाला पाहिजे या संदर्भातला प्रयत्न आम्ही करू. आपण मागणी केल्याप्रमाणे मुख्यमंत्र्यांना विनंती करून एक उच्चस्तरीय या संदर्भातली बैठक माननीय मुख्यमंत्र्यांकडे लावली जाईल. एअरपोर्ट हे आपल्या सगळ्या महाराष्ट्राची कनेक्टिव्हिटी चांगली होण्याच्या दृष्टीनं आपण पावलं उचलावी लागतील. जास्तीत जास्त चांगली कनेक्टिव्हिटी आपण केली पाहिजे. शिर्डीचं विमानतळ सुरू झाल्यानंतर एक तीर्थस्थान म्हणून आहेच त्याचं महत्व. आणि एक वेळ अशी होती का 14 विमानं दिवसभरामध्ये येत होती, 14 निर्णयाचे. तर त्यामध्ये दक्षिण भारतातून थोडीशी जास्त येत आहेत, काही दिल्लीचे सुद्धा 2
आणि मध्य महाराष्ट्रामध्ये उत्तर महाराष्ट्राकरता एक महत्वाचं कनेक्टिव्हिटीचं साधन ते निर्माण झालेले. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये एकच प्रश्न माझा असा आहे की तिथे नाईट लँडिंग करता एप्रिलमध्ये 7 एप्रिल का 8 एप्रिलला त्याचं ट्रायल झाली ती सक्सेसफुल झाली असा बाहेर मेसेज आहे, परंतु आज 4 महिने झाल्यानंतर सुद्धा नाईट लँडिंग सुरू झालेली नाही. नाईट लँडिंग एकदा जर सुरू झाली तर पार्किंग करता सुद्धा तिथं सुविधा करता येईल, ज्याच्यातून तुमचं प्राधिकरणाचं उत्पन्न सुद्धा वाढू शकतं, इतकी मदत होऊ शकते. नाईट लँडिंग का थांबलं हे समजत नाही. खरं म्हणजे नाईट लँडिंगचं 2-3 वर्षापासून चाललेलं अजूनही परत ट्रायल सक्सेस झाल्यानंतर सुद्धा थांबलेलं हे काय फार ठीक वाटत नाही. काय अडचण नेमकं काय समजत नाही, पण ते लवकरात लवकर नाईट लँडिंगची सुविधा निर्माण करणं हे सगळ्यात महत्वाचं आहे. आघाडी सरकार असताना आपण 150 कोटी रुपये तिथल्या टर्मिनल करता आणि सुविधेकरता आपण त्याला दिले होते, पण ते काम सुद्धा थांबलेलं दिसतंय. आता सगळ्या म्हणजे तीर्थस्थान तर आहेच, पण त्या विभागाच्या सगळ्या उत्तर महाराष्ट्राच्या डेव्हलपमेंट करता सुद्धा खूप मोठं साधन ते झालेलं आहे. त्यामध्ये त्वरित नाईट लँडिंग सुरू करणं, नवं टर्मिनल, आताचं जे टर्मिनल आहे ते इतकं अपूर्ण पडतं, एखादं जत्रा भरल्यासारखी स्थिती तिथं असते, खूप असुविधा तिथे होते. ते टर्मिनल तातडीनं मोठं करणं या दृष्टीनं. आणि तिसरा मुद्दा आहे माझा की स्थानिक रोजगार हा खूप महत्वाचा आहे. त्या पोस्टचे जर युवक तिथे आहेत, काम करणारी क्षमता आहे, तर त्यांना प्राधान्यानं त्या सेवेमध्ये आणि तिथं देणं, प्राधान्य देणं, या 3 विषयावर आमच्या अपेक्षा आहे की आपलं उत्तर हवंय. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे मी या लक्षवेधीचं ब्रीफिंग घेतलेलं नाही, पण तरी मला माहिती आहे तेवढी मी सांगतो, त्यामुळे त्यात थोडं मागे पुढे होऊ शकतं. पण शिर्डीचं नाईट लँडिंगच्या संदर्भात त्यांनी परमिशन आपल्याला दिली आहे, पण काही अटी टाकल्या आहेत, त्याची पूर्तता आपल्याला करायची. म्हणजे त्याचं नाईट लँडिंगच्या संदर्भातला जो काही हे आहे तो सक्सेसफुल झाला, त्यानंतर त्यांनी आपल्याला ती परमिशनही दिली. हां, पण आता 1-2 गोष्टी त्यातल्या करायच्या जे आपण करतोय ते झाल्याबरोबर तिथलं नाईट लँडिंग आताही चालू आहे, पण आता त्याला परमिशन घ्यावी लागते नाईट लँडिंग करता त्यांच्याकडनं प्रत्येक वेळी. तर ते आता रेग्युलर परमिशन आपल्याला ती मिळून जाईल, ही अवस्था त्या ठिकाणी आहे. दुसरं त्या ठिकाणी हो लगेच आपण त्याचा दुसरं त्या ठिकाणी टर्मिनल बिल्डिंगच्या संदर्भात आपण या अर्थसंकल्पात पैसे दिले आहेत, त्याचं टेंडरही काढलंय. 650 कोटी रुपयाची अतिशय अद्ययावत अशा प्रकारची टर्मिनल बिल्डिंग, मला वाटतं त्याचा वर्क ऑर्डर कदाचित झाला असेल किंवा 1-2 दिवसात होईल. आपण ती टर्मिनल बिल्डिंग करतोय, ज्याच्यामध्ये आपण सगळ्या प्रकारच्या म्हणजे कारण त्याला आपण शिर्डी आंतरराष्ट्रीय एअरपोर्ट म्हटलंय, त्यामुळे आंतरराष्ट्रीय एअरपोर्टवर जसे बे असतात तशा बे सहित आपण ही 650 कोटी रुपयाची टर्मिनल बिल्डिंग आता त्या ठिकाणी करतो आहोत. आणि त्याचं काम माझ्या अंदाजाने 1-2 महिन्यात आपण पावसाळ्यानंतर ते तात्काळ त्या ठिकाणी सुरू करू. आणि ही गोष्ट खरी आहे की आत्ताच्या परिस्थितीमध्ये इतकी पॅसेंजरची गैरसोय त्या ठिकाणी आहे, कारण होल्डिंग एरिया छोटा आहे आणि म्हणून आपण एक टेम्पररी होल्डिंग एरिया आपण बघितलं असेल आता बाहेर तयार केलेला आहे. तो टेम्पररी होल्डिंग एरिया जो आहे त्याच्यामध्ये आता काही लोक आपण त्या ठिकाणी होल्ड करू शकतो. आता आपण परमिशन मागितली आहे की आतमध्ये म्हणजे जिथे आपण पॅसेंजर आता बसवतो चेकिंग नंतर, त्याच्यानंतर बाहेर जो एरिया आहे जिथे पायऱ्या वगैरे आहेत त्याही ठिकाणी आपण जे टेम्पररी एक स्ट्रक्चर केलं होतं तिथे एक टेम्पररी पण चांगला फायबरचा AC असा होल्डिंग एरिया आम्हाला तयार करू द्या, अशा प्रकारची एक परमिशन मागितली आहे. ती परमिशन देखील आपल्याला मिळेल. त्यामुळे जोपर्यंत ही टर्मिनल बिल्डिंग होईल तोपर्यंत हा होल्डिंग एरिया त्या ठिकाणी असेल तर आपल्याला, कारण 1-1.5 वर्ष त्या टर्मिनल बिल्डिंगला लागेल, तर तोपर्यंत हा होल्डिंग एरिया आपण तयार करू जेणेकरून पॅसेंजर्सची अडचण होणार नाही. आणि नाईट लँडिंगच्या संदर्भात मी पुन्हा तात्काळ माननीय ज्योतिरादित्य सिंधियांशी बोलून परमनंट त्याला म्हणजे रोजची जी परवानगी घ्यावी लागते ती न घेता परमनंट परवानगीचा विषय आपण करू. हो, त्याचे नक्की लक्ष घालू. पृथ्वीराज चव्हाण साहेब. अध्यक्ष महोदय, गुलाबराव उत्तर आपल्या माध्यमातून मी उपमुख्य महोदयांचा धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी कराड विमानतळाबद्दल अत्यंत सकारात्मक भूमिका या ठिकाणी मांडलेली आहे. महाराष्ट्रातल्या तालुका ठिकाणचं पहिलं विमानतळ स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांनी याच करता केलं होतं का ते अत्यंत महत्वाचे आणि मध्यवर्ती ठिकाण आहे. पण माझी माहिती त्या ठिकाणी अशी की गावकऱ्यांचा विरोध नाही आहे, त्याला काही निधी पाहिजे, त्याबद्दल आपण जर बैठक लावली तर तो विषय मार्गी लागेल. अध्यक्ष महोदय, माझा जो प्रश्न आहे तो कनेक्टिव्हिटी बद्दलचाच आहे, पण आपल्याला माहिती असेल कदाचित की 28 नोव्हेंबर 2022ला MADCच्या संचालक मंडळाच्या बैठकीमध्ये
सन्माननीय मुख्यमंत्री महोदयाने एक अत्यंत महत्वाचा निर्णय घेतला होता की महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये एक हेलिपॅड करायचं. आता विमानतळामध्ये काय अडचणी आहे आपण सांगितलं, रिलायन्सचं काय होणार आहे. त्यामुळं इच्छा असून देखील आपल्याला कदाचित विमानाची कनेक्टिव्हिटी करायला अडचणी येणार आहेत, नाईट लँडिंगच्या असतील किंवा विमानतळाच्या असतील. पण हा जो अत्यंत चांगला निर्णय आपण घेतलेला आहे की प्रत्येक तालुक्यामध्ये हेलिपॅड असावे, त्याकरता जागा निश्चित करायचे आदेशही मुख्यमंत्री महोदयांनी दिले अशी माझी माहिती आहे. ते जर असेल तर त्याबद्दल शासनाने काही धोरण आखलेलं आहे का? किती ठिकाणी पहिल्या टप्प्यामध्ये काही विमानतळ किंवा हेलिपॅड होणार आहेत का? आणि त्यामध्ये एरोड्रोम किंवा हेलिड्रोम अशा प्रकारची व्यवस्था करेल का शासन, असा माझा प्रश्न. पहिल्यांदा तर माननीय बाबांनी जो विषय मांडलाय तर जरूर कराडाच्या संदर्भात आपण बैठक घेऊ आणि तयार असेल तर पैशाची कुठेही अडचण नाही. आणि माझं वैयक्तिक मत आहे की अत्यंत महत्त्वाचा आणि स्ट्रॅटेजिक एअरपोर्ट आहे, त्याच्यामुळे त्याचा विस्तार जर आपल्याला करता आला तर त्याचा खरोखर फायदा होईल. त्यामुळे जरूर त्याच्याकरता जर काही निधी लागला तर तो आपण करू. हेलिपोर्टच्या संदर्भातला निर्णय आपण घेतला आहे. आता एक कमिटी तयार केली आहे, कारण आपल्याला माहिती आहे की हेलिपोर्ट तयार करताना थोडा भविष्याचाही विचार करून जिथे पुढे ग्रोथ होणार नाही, कारण हेलिकॉप्टर जेव्हा उडतं ते उडाल्यानंतर पहिल्यांदा ते असं खाली जातं आणि मग वर जातं, त्याच्यामुळे तो एक समोरचा एरिया, त्याला बराचसा एरिया क्लिअर लागतो. म्हणून अशा प्रकारच्या जागा शोधण्याकरता एक कमिटी तयार केली आहे. आत्ताच त्याची एक मिटिंग झाली आणि अजून त्याचं नोटिफिकेशन निघायचं आहे कमिटीचं. ते नोटिफिकेशन काढून त्या कमिटीला हेच सांगण्यात आलेलं आहे की प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन त्यांनी त्या कलेक्टरच्या माध्यमातून आणि तहसीलदारच्या माध्यमातून ज्या जागा सिलेक्ट केल्या आहेत त्या जागा जाऊन त्या जागा टेक्निकली फिजिबल आहेत का, जशी जशी, कारण त्याला हेलिपोर्टला काही फार पैसे लागत नाहीत, त्यामुळे जशी जशी फिजिबिलिटी येईल तसं तसं त्या ठिकाणचं काम आम्ही सुरू करू. नाही, एक मिनिट ऐकून घ्या. या लक्षद्वीपवरती माझ्याकडे आता 16 सदस्यांचा कॉल आलाय बोलण्यासाठी, त्यामुळे मर्यादित प्रत्येकाने आपलं म्हणणं मांडावं. आणि आता तुम्ही हात वर करू नका, आपण सिक्वेन्सली नंबर देऊ, ठीक आहे? श्री राजू